Hello everyone, good evening. Good evening, sir. Good evening, sir. चला आज आयजेन व्हेक्टर्स आणि आयजेन व्हॅल्यूज पाहूयात. ते काय असतं. थोडीशी थेरटिकल पार्ट आहे आणि हे आत्तापर्यंत याचा यूज सांगतो अगोदर कुठं कुठं होतो. मेनली डायमेन्शनॅलिटी रिडक्शन मध्ये आपण याचा यूज करतो. आणि तुम्ही जर असं विचारलं की कोणती कंपनी वगैरे काही विचारते काय इंटरव्ह्यूमध्ये, तर नाही, इंटरव्ह्यूमध्ये क्वेश्चन्स तयार होत नाहीत, पण कदाचित MCQ मध्ये विचारू शकतात. आणि हे समजलं तर आपल्याला डायमेन्शनॅलिटी रिडक्शन अल्गोरिदम्स समजतील. त्यामुळं हा बेस पक्का करून घ्यायचा आहे. पहा इथं काय काय मेन्शन केलेलं आहे. लेट्स कन्सिडर दॅट वी वॉन्ट टू बिल्ड मॅथमॅटिकल मॉडेल्स. ओके, where the input data is gathered from a large number of sources. As an instance, let's assume that we want to forecast the complex financial variables, such as behavior of interest rates over time. Okay, let's refer to interest rates as y. y काय आहे? इंटरेस्ट रेट्स आहे. म्हणजे काय? टार्गेट व्हेरिएबल आहे ते. थोडक्यात y जिथं जिथं आता तुम्हाला ते y म्हणाल ना, तिथं समजून घ्यायचं की ते डिपेंडंट व्हेरिएबल आहे तो. आणि एक्स जर म्हटलं तर समजून घ्यायचे आपल्याला की इंडिपेंडंट व्हेरिएबल्स आहेत. डिपेंडंट, इंडिपेंडंट, एक्स आणि वाय. कुणाला डाऊट आहे का आपल्या इथं? असेल तर मी परत एकदा क्विकली सांगू शकतो 2 मिनिटात. ठीक आहे. नाही रिपीट करा ना एकदा. कोणतं? मी आता जॉईन झालोय. अच्छा. ठीक आहे. आज जे पाहणार आहोत आपण ते आयजेन व्हेक्टर्स आणि आयजेन व्हॅल्यूज पाहणार आहोत. त्याचं मी हे सांगत होतो की इंटरव्ह्यूमध्ये डायरेक्ट क्वेश्चन्स नाहीत विचारणार, पण MCQ मध्ये काही कंपन्या विचारू शकतात तुम्हाला क्वेश्चन्स. ठीक आहे. आणि याचं प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन हे डायमेन्शनॅलिटी रिडक्शन अल्गोरिदम मध्ये याचा आपण यूज करतो. जे काल मी तुम्हाला थोडासा ओव्हरव्ह्यू दिलेला होता. त्याच्या बॅकएंडला आयजेन व्हेक्टर्स, आयजेन व्हॅल्यूज यांच्यावरती ऑपरेशन होत असतात. पण हे सर्व डिटेल्स आपण परत मशीन लर्निंग मध्ये पाहणारच आहोत. त्यामुळे सध्या आपल्याला फक्त आयजेन व्हेक्टर्स काय आहेत आणि आयजेन व्हॅल्यूज काय आहेत हे समजून घ्यायचं आहे. त्याआधी एक एक्झाम्पल इथं मेन्शन केलेलं आहे. मी ते एक्झाम्पल वाचून दाखवत होतो. लेट्स कन्सिडर दॅट वी वॉन्ट टू बिल्ड मॅथमॅटिकल मॉडेल किंवा इक्वेशन. मॉडेल म्हणजे काय असतं? थोडक्यात ते इक्वेशन असतं. जसं ते MX+C आहे ना, ते एक इक्वेशन आहे, तेच मॉडेल आहे. मॉडेल वगैरे असं दुसरी तिसरी काही गोष्ट नाही आहे. ते मॅथमॅटिकल इक्वेशन असतं. वेअर द इनपुट डेटा इज गॅदर्ड फ्रॉम अ लार्ज नंबर ऑफ सोर्सेस. आता इनपुट डेटा आपल्याला माहिती आहे की बऱ्याच सोर्सेस पासून तो येऊ शकतो. ॲज अन इन्स्टन्स लेट्स अज्युम दॅट वी वॉन्ट टू फोरकास्ट सम फायनान्शियल व्हेरिएबल सच ॲज बिहेवियर ऑफ इंटरेस्ट रेट्स ओव्हर टाईम. समजा आपल्याला एखादं फोरकास्टिंग करायची एखाद्या वायची. सपोज इट इज बिहेवियर ऑफ इंटरेस्ट रेट्स ओव्हर टाईम आणि लेट्स रेफर टू इंटरेस्ट रेट्स ॲज वाय. मग हे काय आहे? इंटरेस्ट रेट्स ॲज वाय म्हणजे काय? वाय ही टार्गेट व्हेरिएबल आहे. आणि मी तुम्हाला तेच आता सध्या विचारत होतो की एक्स आणि वाय. एक्स म्हणजे काय? इंडिपेंडंट व्हेरिएबल्स आणि वाय म्हणजे डिपेंडंट व्हेरिएबल, जो की डिपेंडंट असतो. आता इंटरेस्ट रेट हा मल्टिपल फॅक्टर्सवरती अवलंबून असतो. जसं काही काही सांगताल इंटरेस्ट रेट, बँकेचा इंटरेस्ट रेट कशावरती डिपेंड असतो? काही फॅक्टर्स कोणी सांगू शकेल का मला?
amount, बर. अमाऊंट. अमाऊंट काय? कशाची अमाऊंट? based on amount. म्हणजे कशाची अमाऊंट? कशाची? कस्टमरने किती लोन घेतले ते. अच्छा, ठीक आहे. म्हणजे थोडक्यात असं की 25 लाखाच्या वरती 8%, 25 लाखाच्या खालती 7.5% असं. हा हा. ठीक आहे. आणखीन? क्रेडिट स्कोर. गुड गुड. क्रेडिट स्कोर. आणखीन? मार्केटमध्ये काय म्हणतात त्याला, मनीचा फ्लो कसा आहे त्याच्यानुसार ठरतं. हम्म. म्हणजे आरबीआय कडून कोणत्या व्याजाने पैसे घेतात? आरबीआय कडून रेपो रेट. येस सर, रेपो रेट. ठीक आहे. आणखीन? टाइम पिरियड. बर. पीएफ अकाउंट. नाही, पीएफचा काही नाही संबंध. पीएफचा नाही संबंध. बरोबर. आता हे तुम्हाला एवढं कळालं की इंटरेस्ट रेट ह्या मल्टिपल गोष्टींवरती अवलंबून असतं. मे बी तुमच्या जेंडरवरती पण असेल. फिमेलला थोडंसं कमी 0.05, मेलला थोडंसं जास्त, मेल फिमेल पण आहे. बऱ्याच गोष्टी आहेत आता इथं. पण टार्गेट व्हेरिएबल काय आपलं इंटरेस्ट रेट्स आहे, आणि ते त्याच्यामुळेच आपण त्याला वाय म्हणतो. And the first step might involve finding the variables that y is dependent on. आता सध्या तर आपण डिस्कस केलं, पण जे इंडिपेंडंट व्हेरिएबल्स आहेत, आता जेंडर इंडिपेंडंट आहे, जसं तुम्ही सांगितलं. आणखीन क्रेडिट स्कोर तो इंडिपेंडंट आहे. तो कशावर डिपेंड? म्हणजे तो इंडिपेंडंट व्हेरिएबल बिहेव करतो, म्हणजे नाही का, त्याच्यावर आणखीन कोणी अफेक्ट नाही करत त्या सेन्समध्ये. तो इंडिपेंडंट व्हेरिएबल यासाठी आहे, ह्या इंटरेस्ट रेट फाइंड आउट करण्यासाठी, पण तो स्वतःहून पण एक डिपेंडंट व्हेरिएबल आहे जो की मल्टिपल फॅक्टर्स वरती असतो. तुमचं एज गृहीत धरतो, तुमचं पास्ट रेकॉर्ड्स गृहीत धरतात ते लोक, की तुम्ही प्रायर म्हणजे कसं तुमचा एक्सपिरियन्स होता, किती तुम्ही लोन व्यवस्थित फेडलेला आहे, ईएमआय किती रेग्युलर पे करता, ह्या सर्वांवरती तो सिबिल स्कोर डिसाइड होत असतो. पण यासाठी आपण तो ॲज अ इंडिपेंडंट व्हेरिएबल यूज करत आहोत हे फाइंड आउट करण्यासाठी. We will start our research by gathering data for variables that y is dependent on. Some of the data might be textual format. The textual format म्हणजे gender, male, female, textual format आहे तो. The task would be to convert the numerical data into non-numerical data into numerical data. Non-numerical data into numerical data. पण आपल्या मॉडेलला तुम्हालाही माहिती समजत नाही की हा टेक्स्चुअल डेटा आहे, पण त्याला फक्त नंबर्स फॉर्म मध्ये समजतं, जसं मी तुम्हाला काल समजावून सांगितलेलं होतं. आणि नॉन टेक्स्चुअल जो डेटा आहे त्याचं जर टेक्स्चुअल मध्ये तुम्हाला कन्व्हर्जन करायचं असेल, अरे याचं आन्सर मी तुम्हाला सांगेल. मला एकदा आठवण करून द्या, उद्या मी तुम्हाला ते सेंड करतो. ठीक आहे. आपण काय पाहत होतो, एक सेकंद फक्त मला द्या. ठीक आहे. आपण नॉन न्यूमरिकल व्हेरिएबल म्हणजेच काय, टेक्स्चुअल व्हेरिएबल असू शकतो तो, तर त्याचं कन्व्हर्जन आपल्याला न्यूमरिकल मध्ये करायचं. तर त्यासाठी पण बरेच प्रकार आहेत, बरेच आहेत. पण शक्यतो काय असतं की समजा वन हॉट एनकोडिंग एक असते, वन हॉट एनकोडिंग, किंवा त्याला आपण आणखीन एक शब्द आहे, ते आहे लेबल एनकोडिंग. हे कन्वर्ट करण्यासाठी यूज करतो आपण नॉन टेक्स्चुअल डेटा, टेक्स्चुअल डेटा इंटू न्यूमरिकल फॉर्म. आता समजा एखाद्या कॉलम मध्ये जेंडर आहे, हे कॉलमचं नाव समजा जेंडर आहे, त्यामध्ये 2 एंट्रीज आहेत. पहिली एंट्री मेल आहे आणि सेकंड एंट्री फिमेल आहे. आणि समजा जेंडर मध्ये मी नेम पण हे करतो, नेम मेन्शन करूत आपण, नेम मध्ये
ठीक आहे. पहा, एक नेम आहे समजा अमर आणि फिमेल मध्ये आहे ऐश्वर्या. तर हे दोघा जणांची एंट्री आहे माझ्याकडे कॅन्डिडेट्सची. ठीक आहे. पण आता मला काय करायचंय, हे नाव नाही कन्वर्ट करत बसायचं. हे घेतच नाहीत आपण मॉडेल बिल्डिंग मध्ये. हे जे आयडी नावाचे कॉलम असतात ना, जे प्रायमरी की असतं किंवा असे काही, ते घेत नाहीत. हा जो कॉलम आहे तो विशेष कॉन्ट्रीब्यूट करत नसतो टार्गेट फाइंड आउट करण्यासाठी. त्याच्यामुळे याला ड्रॉप करत असतो. तर काही कॉलम्स ड्रॉप पण करतो. त्याच्यातले हे असे कॉलम्स असतात आयडी टाईप, आयडी असेल किंवा नेम असेल, असे कॉलम ड्रॉप करत असतो आपण. पण हे कामाचं आहे. आताच तुम्ही सांगितल्यासारखं मेलचा थोडासा जास्त हायर इंटरेस्ट रेट असू शकतो. फिमेल म्हटलं की 0.05 यांच्यापेक्षा कमी असू शकतो. मग ते मॉडेलला पण कळायला लागतं की अरे हा, जिथं फिमेल आहे तिथं थोडासा इंटरेस्ट रेट आपल्याला कमी दाखवायचा आहे, 0.05 नका होईना. पण कॅटेगरिकल कॉलमचं कन्व्हर्जन न्यूमरिकलमध्ये कसं करणार आपण, हा प्रश्न आहे आता इथं. तर त्याच्यासाठी पहिला पर्याय आहे वन हॉट एन्कोडिंग. तर आता वन हॉट एन्कोडिंगमध्ये काय असतं, काय होतं, मी परत हे मशीन लर्निंगमध्ये पण क्लिअर करेल हे कन्सेप्ट. जिथं जेंडर आहे ते काय होणार, हे कॉलमच कॅन्सल होणार आहे. ठीक आहे. आणि समजा ही पहिली एंट्री अमर आहे, दुसरी एंट्री ही ऐश्वर्या आहे, आणि त्याचा जो समोरचा कॉलम तयार होणार आहे. आता हे जे कन्वर्ट होतं वन हॉट एन्कोडिंग मध्ये, ते कॉलम कसा कन्वर्ट होतो ते पाहून घेऊ. समजा इथे ही नेम कॉलम आहे, आणि आता जो हा कॉलम कन्वर्ट होणार आहे जेंडर, तो ॲक्च्युली 2 कॉलममध्ये कन्वर्ट होतो. जेवढ्या एंट्रीज मध्ये, जेवढ्या व्हॅल्यू काउंट्समध्ये एंट्रीज असतील तेवढ्यामध्ये ते कन्वर्ट होतं. इथं असेल मेल आणि इथं असेल फिमेल. त्याच्यापेक्षा जास्त असतील तर तेवढ्यामध्ये ते कन्वर्ट होतं. डायमेन्शन्स वाढायलेत पण इथं. एकच्या ऐवजी आता इथं 2 कॉलम्स तयार झाले. कदाचित 10 कॉलम्स तयार होतील एखाद्या 10 व्हॅल्यूज असतील तर. वन हॉट एन्कोडिंग अशी असते. मग आणि आता अमर मेल आहे का हो? आहे, मेल आहे. मी इथं 1 पुट करणार. अमर फिमेल आहे का? नाही आहे, फिमेल नाही आहे. मी इथं 0 पुट करणार. ऐश्वर्या मेल आहे का? नाही आहे, मी इथं 0 पुट करणार. फिमेल आहे का? होय आहे, मी इथं 1 फिट करणार. हेच लिहिलंय मी, फक्त या फॉर्ममध्ये. अनपिव्होट म्हणतात ह्याला. अनपिव्होट केलाय मी तो कॉलम. UNPIVOT, अनपिव्होटिंग. हे टेक्निकल वर्ड्स कळायला पाहिजेत. त्याच्याशिवाय आपल्याला इंटरनेटवरती, गुगलवरती सर्च नाही करता येणार की आपल्याला एक्झॅक्ट काय पाहिजे. असे शब्द लिहून घेत चला किंवा लक्षात ठेवत चला. पिव्होटिंग, अनपिव्होटिंग. पिव्होटिंग करणं म्हणजे काय, परत याला या फॉर्ममध्ये कन्वर्ट करणं. ही अनपिव्होटिंग झाली, ही पिव्होटिंग झाली, सॉरी ही अनपिव्होटिंग झाली, आणि हे पिव्होटिंग परत रिव्हर्स केलंय आपण, कॉम्प्रेस केलं. पण इथं वेगवेगळे कॉलम तयार केले. याला म्हणतात वन हॉट एन्कोडिंग, या प्रोसिजरला. पण लेबल एन्कोडिंग काय असते, लेबल फक्त चेंज करतो. मेलच्या ठिकाणी 1 करतो आणि फिमेलच्या ठिकाणी 0 करतो, किंवा मेलच्या ठिकाणी 1, फिमेलच्या ठिकाणी 2. जे काय द्यायचे ते तुमच्या मनावरती पण तुम्ही जे देऊ शकतात. किंवा एक लेबल एन्कोडर म्हणून असतं पायथनमध्ये, त्याला इम्पोर्ट करून तुम्ही हा कॉलम त्याच्यावरती फिट करू शकता. त्याचा सिंटॅक्स असा असतो, लेबल एन्कोडर इम्पोर्ट करायचा, आणि त्याला नाव काय द्यायचं, एल नाव द्या फक्त, किंवा एल लेबल द्या फक्त नाव, आणि त्यानंतर एल डॉट, मग याला काय करा, फिट करा. फिट FIT. कशावरती करा, फक्त एका सिंगल कॉलम वरतीच करायचंय मला फिट. तर मी काय लिहिणार इथं, DF लिहिणार. DF ऑफ, मी फक्त इथं जेंडर लिहिणार, जेंडर पूर्ण लिहा. एल डॉट फिट, मग ते ऑटोमॅटिक फिट होतं, आणि हे कन्वर्ट करून देतं आपल्याला. हे कन्वर्ट करतं 1-0 मध्ये. नॅचरली ते 0 पासून सुरुवात करत असतं. जेवढे त्याला सापडतील, समजा मेल, फिमेल आणि एखादा ट्रान्सजेंडर पण आहे, ती पण एंट्री आहे, तर त्याला ते 0, 1 आणि इथं त्याला 2 एंट्री देणार त्या पर्टिक्युलर रेकॉर्डला.
तसं जेवढे रेकॉर्ड असतील, जेवढे कार्डिनॅलिटी असेल तेवढा त्यासाठी ते नंबर असाइन करतं, ऑटोमॅटिक करतं, ते आपल्याला करायची गरज नाही, किंवा मॅन्युअली सुद्धा तुम्ही करू शकता, ते आपल्यावरती डिपेंड आहे. ही झाली लेबल एन्कोडिंग. लेबल एन्कोडिंगचा फायदा असा होतो की डायमेन्शनॅलिटी वाढत नाहीत. बिनकामाचे कॉलम वाढणं, मग त्या प्रोसेसिंगला वेळ लागणार. कॉलम वाढले म्हणजे प्रोसेसिंगला वेळ लागणार, आणि ते फिजिबल नाही आहे. ते ऑप्शन चूज करणं, राईट. त्यामुळं आपण शक्यतो हे लेबल एन्कोडिंग करतो, वन हॉट नाहीत करत. वन हॉटनं कॉलम्स वाढतात. आता इथं 2च आहेत म्हणून आपण ठीक आहे बुवा, एवढं तर मी अफोर्ड करू शकतो. पण समजा एखाद्या कॉलममध्ये असं 50 युनिक एंट्रीज आहेत, 50 कॉलम तयार होतील ना, प्रत्येकात 0 1 होईल, राईट. मग ते चालेल का? नाही चालणार. मग त्यामुळं ते विचार करून तुम्हाला यूज करायचे हे, यापैकी कोणतं. ते मशीन लर्निंगमध्ये समजा हे प्रोसेसिंगमध्ये येतं, हे सर्व काही डेटा प्री प्रोसेसिंग. प्रोसेसिंग एकदा झाली त्यानंतर मॉडेल बिल्डिंग असतं. हे सगळ्या स्टेप्स आपल्या प्री प्रोसेसिंगच्या आहेत. मी त्या परत रिपीट करेल तिथं. पण इथं जे सांगितलं आपण पहा, we will start our research by gathering data for variables that y is dependent on. कोणत्याही डेटावरती आपण काय करतो, y ची जी व्हॅल्यू प्रेडिक्ट करायची असेल तर त्यासाठी x फाइंड आउट करायला लागतो की मला एक्सच्या व्हॅल्यू कोणकोणत्या घ्यायच्यात, किंवा एक्स व्हेरिएबल्स कोणते कोणते घ्यायचे. आणि त्यासाठी पण बऱ्याच टेक्निक्स आहेत. एक पी व्हॅल्यू आहे टेक्निक. पी व्हॅल्यू सर्वात कमी असेल तर आपण तो कॉलम घेतो, किंवा स्कॅटर प्लॉटनं बघतो एक्स आणि वाय मध्ये काय रिलेशन आहे का. तुम्हाला ते मागं पण मला वाटतं सांगितलं होतं व्हिज्युअलायझेशनमध्ये, की कॉन्स्टंट रिलेशनशिप मी दाखवलं होतं, डायरेक्ट रिलेशनशिप, इन्व्हर्स रिलेशनशिप. या 3 रिलेशनशिप पैकी कोणकोणत्या घेत आलो मॉडेल बिल्डिंगसाठी? एक्स आणि वाय मध्ये समजा एक एक डायरेक्ट रिलेशनशिप आहे, इन्व्हर्स रिलेशनशिप आहे, आणि कॉन्स्टंट रिलेशनशिप आहे, किंवा नो रिलेशनशिप आहे. तर कोणते व्हेरिएबल घेताल? कोणते रिलेशनशिप असलेले व्हेरिएबल घेताल? डायरेक्ट आणि इनव्हर्स. गुड. डायरेक्ट आणि इन्व्हर्स. तुम्ही कॉन्स्टंट रिलेशनशिप आहे त्याचा काय उपयोगच नाही आपल्याला, म्हणजे तो वाय प्रेडिक्ट करण्यासाठी मदत करत नाही आहेत असा व्हेरिएबल, राईट. त्याच्यामुळे मी घेणारच नाही त्याला, मी टाळेल. समजायले का सर्वांना काय सांगायलो मी? येस सर. बाकी लोक? येस सर. Yes, sir. Yes, sir. जिथं जिथं रिव्हिजनची गरज आहे तिथं तिथं रिव्हिजन करत चला. परत लेक्चर्स पहा मागचे, जिथं रिक्वायर्ड आहे तिथं, पण त्याला कव्हर करा. असं कॉन्फिडन्स सर्वांमध्ये असला पाहिजे. मी जर विचारलं की समजलं का, तर ॲटलिस्ट हो म्हणले पाहिजेत, आणि नाही जरी म्हणलं तरी ओके आहे मी, तर परत सांगेल काही गोष्टी. पण डाऊट ठेवू नका. आवाज ब्रेक होतोय माझ्यासाठी. सर्वांसाठी आवाज ब्रेक होतोय माझा? नाही सर. नो सर. नो सर. अच्छा, ऐश्वर्या तुमच्या साईडनं बहुतेक नेटवर्क इश्यू असेल, तो रिझॉल्व्ह करून घेऊ शकतात. ओके. पहा, ॲज अन इन्स्टन्स वी ऑफन यूज वन हॉट एन्कोडिंग. त्यामुळे त्याला वन हॉट एन्कोडिंग म्हणतो. टू ट्रान्सफॉर्म व्हॅल्यूज इन टेक्स्चुअल फीचर्स टू सेपरेट न्यूमेरिकल कॉलम्स. इफ आवर इनपुट इज in image format, then we would have to somehow convert the image into numerical matrices. ते न्यूमरिकल फॉर्म मध्ये मी काल पण सांगितलं, हे कन्वर्ट करत असतो आपण, राईट. इव्हन इमेजला आपण न्यूमरिकल फॉर्म, न्यूमरिकल मॅट्रिक्स मध्ये कन्वर्ट करतो. जर समजा ग्रे स्केलची इमेज असेल तर पिक्सेल साईज किती ते किती मध्ये व्हॅरी होती हो? कुणाला आठवतंय का कालचं? 0 to 0 to 256. 256. गुड. म्हणजे याचाच अर्थ 0 to 255 मध्ये, आणि रेंज काय त्याची 0 to 256 रेंज आहे, यामध्ये ते कन्वर्ट होतात. आणि जर कलर इमेज असेल तर Red, black. RGB. RGB. गुड. RGB मध्ये ते व्हॅरी होतं, आणि तो मॅट्रिक्स बनतो m/n/3, m × n × 3. मान्य आहे सर्वांना? Yes, sir. हा, म्हणजे mn काही असू शकतं, 400/400,
पण ते जे लेयर्स आहेत मागचे जे एक झेड डायरेक्शनला ते 3 आहेत, RGB आहेत ते. सेकंड स्टेप, आता मग सेकंड स्टेप काय, हे जर डेटा प्रोसेस करून घेतला आपण की टेक्स्च्युअलचं कन्व्हर्जन न्यूमरिकलमध्ये केलं, द सेकंड स्टेप would be to join the data into tabular format where each column of the table is computed by one or more features. This will result in a large sparse matrix. At times it increases our dimension space to 100 plus columns. म्हणजे वन हॉट कोडिंगनं काय होतं की भरपूर कॉलम होतात, मे बी 100 प्लस होऊ शकतात. आणि हे जे म्हणतं का नाही सॉरी की इमेज इंटू न्यूमरिकल मॅट्रायसेस, ते पण मॅट्रायसेस 400 इंटू 400 इंटू 3 होत असतं, म्हणजे तिथं पण खूप मोठं होतं. आणि त्याचा जर आपण टेबलमध्ये कन्वर्ट करायचं म्हटलं तर तो न्यूमरिकल स्पार्स मॅट्रिक्स बनतो. दिस विल रिझल्ट इन लार्ज स्पार्स मॅट्रिक्स. स्पार्स मॅट्रिक्सचा अर्थ काय असतो? स्पार्सचा अर्थ झिरो, जास्त जिथे जास्त झिरो आहेत असा मॅट्रिक्स तयार होतो. त्याला म्हणतो आपण न्यूमरिकल स्पार्स मॅट्रिक्स. आता त्याचं एक एक्झाम्पल सांगतो, जसं मी तुम्हाला ते ह्याचं सांगत होतो. हे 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 काय आहे? हे एक्झाम्पल तेच आहे, न्यूमरिकल स्पार्स मॅट्रिक्स आहे. इथं समजा मेल आहे, इथं फिमेल आहे, पण आता मला सांगा ह्याच्याच ऐवजी मी सिटी इथं मेन्शन केलं असतं, जेंडरच्या इथं कट केलं मी, समजा मी इथं सिटी केलं, सिटी, आणि प्रत्येकाची असं गृहीत धरा की प्रत्येकाची सिटी ही वेगवेगळी आहे. कुणाची औरंगाबाद आहे, कुणाची पुणे आहे, कुणाची अंबाजोगाई, लातूर, बीड, काय जे असेल ते. हे तेवढ्या एंट्रीज इथं तयार होतील. आणि तेवढ्या एंट्रीजचं हे जर अनपिव्होटिंग करायचं म्हटलं तर अशा 50 एंट्रीज तयार होतील. पण 50 पैकी कुठंतरी एकाच जागेवर 1 आहे, हे मान्य आहे का? आता समजा अमर हा सगळीकडे आहे का? नाही आहे. तो त्याचा एक स्पेसिफिक, तो कदाचित औरंगाबादचा जर असेल तर फक्त औरंगाबादच्या ठिकाणी 1 पॉप्युलेट होईल आणि इतर ठिकाणी 0 पॉप्युलेट होईल. तर त्याला म्हणतो न्यूमरिकल स्पार्स मॅट्रिक्स. स्पार्स तयार झालाय, स्पार्सिटी आली इथं, 0 0 0 0 असे येतील 49 ठिकाणी. आणि 50व्या ठिकाणी कुठंतरी एकदा जिथं औरंगाबाद आहे ज्या कॉलमचं नाव, त्या कॉलमच्या नावामध्ये तिथं 1 पॉप्युलेट होईल. त्याच्यामुळे इथं म्हणतोय. आणि हे प्रत्येक वेळी होतं जेव्हा तुम्ही इव्हन डिस्क्रिप्शन, एखादं डिस्क्रिप्शन आहे किंवा काही लाईन्स आहेत, पॅराग्राफ्स आहेत, त्यांचं पण रूपांतर जर तुम्ही काउंट वेक्टरायझरनं जर करायचं ठरवलं, एखाद्या पॅराग्राफचं, विकिपीडियाचा एक पॅराग्राफ घ्या, त्याचं रूपांतर करायचं ठरवा, तर त्यामध्ये पण बरेच शब्द असे असतात की ते एकदाच आलेले आहेत. जिथं जिथं एकदाच आलेत वर्ड्स तिथं ते 0 ठेवतं, कारण ते म्हणतं हा वर्ड एकदाच आलाय. असा बरंच तिथं पण स्पार्स मॅट्रिक्स तयार होतो, हा न्यूमरिकल स्पार्स मॅट्रिक्स. तेच इथं सांगितलंय, लार्ज स्पार्स मॅट्रिक्स. नाऊ लेट्स अंडरस्टँड दिस. काय करायचं अंडरस्टँड? इट इंट्रोड्युसेस इट्स ओन सेट ऑफ प्रॉब्लेम सच ॲज. मग हे लार्ज स्पार्स मॅट्रिक्स तयार होतो, जे की खूप कामाचं नाही आहे, इन्फॉर्मेशन खूप छोटी आहे त्यामध्ये, पण ते उगाच आपण त्याचे डायमेन्शन्स वाढवत बसलो 1 हॉट एन्कोडिंग करून. कॅन एंड अप टेकिंग अ सिग्निफिकंट अमाऊंट ऑफ स्पेस ऑन अ डिस्क. असे जर 50 कॉलम तयार झाले तर स्पेस जास्त लागेल, ऑब्वियस आहे, 0 0 उगाच ॲड करायला होतं आपण. प्लस इट बिकम्स एक्स्ट्रीमली टाइम कन्झ्युमिंग फॉर द मॉडेल टू ट्रेन इटसेल्फ ऑन द डेटा. मग याला ट्रेनिंगसाठी सुद्धा टाइम लागणार. तेवढ्या डेटाला, एवढ्या मोठ्या डेटाला चर्न करायचं म्हटलं की ट्रेनिंगसाठी सुद्धा डेटाला टाइम लागत असतो, जे मी झोमॅटोचं उदाहरण दिलं तुम्हाला. आणि त्यानं कस्टमर एक्सपिरियन्स डिग्रेड होतो. Furthermore, it is difficult to understand and visualize data for more than 3 dimensions. आता 3 डायमेन्शनच्या वरती आपण तेवढं व्हिज्युअलाइज पण करू शकत नाहीत. काल मी तुम्हाला ते सांगितलं टेन्सर्स एक्सप्लेन करताना. लेट अलोन अ डेटा सेट ऑफ ओव्हर 100 प्लस डायमेन्शन्स. डायमेन्शनचा अर्थ काय? 100 प्लस डायमेन्शनचा काय? याचं सांगा बरं सोप्या भाषेत काय आहे? तर कॉलम्स. हा, कॉलम्स आहेत हे फक्त. 100 प्लस कॉलम्स तयार होतील. डायमेन्शन्स म्हणजे काय? कॉलम्स. हेन्स इट वुड बी आयडियल टू समहाऊ कॉम्प्रेस. मग आता ते आयडियल काय आहे परिस्थिती? तर तुम्ही एकतर त्याला कॉम्प्रेस करा किंवा ट्रान्सफॉर्म करा दिस डेटा इंटू स्मॉलर डेटा सेट. स्मॉल डेटा सेटमध्ये त्याला ट्रान्सफर करा किंवा कॉम्प्रेस करा. मग देअर इज अ सोल्युशन वी कॅन युटिलाइज. मग हे त्याचं सोल्युशन काय आहे? मग थोडक्यात हे डायमेन्शनॅलिटी रिडक्शनच वाचायला होतं आज आपण. तिथं पण पाहणार आहोत, इथं पण तेच शिकायला होतं आपण.
मल्टिपल डायमेन्शन्स 100 कॉलमचं 1000 कॉलमचं कन्व्हर्जन 10 कॉलममध्ये 20 कॉलममध्ये 50 कॉलममध्ये कसं करायचं कमीत कमी कॉलममध्ये ते कशाच्या मदतीनं होतं ते मदतीनं होतं बॅकएंडला आयजेन व्हेक्टर आणि आयजेन व्हॅल्यूज या दोन कन्सेप्ट आहेत त्याच्या मागं. We can utilize eigenvectors and eigenvalues to reduce the dimension space. To elaborate, one of the key methodologies to improve efficiency in computationally intensive tasks is to reduce dimensions after ensuring most of the key information is maintained. कॉम्प्युटेशनली इंटेन्सिव्ह म्हणजे काय जिथं खूप जास्त कॉम्प्युटेशन लागतं. तर तुम्ही एखादा गेम आणलाय मोठा 2 GB चा तो कोणता मागे पॉप्युलर झालेला तर तो कमी रॅममध्ये चालत होता का नव्हता चालत काय तो PUBG नव्हता चालत राईट. तो असे काही गोष्टी मग ते कॉम्प्युटेशनली इंटेन्सिव्ह असतात. तसं तुमचा डेटा पण आता एवढे डायमेन्शन तुम्ही केले तर तो नक्कीच कॉम्प्युटेशनली इंटेन्सिव्ह होईल टास्क. आणि ते तर आपल्याला रिड्यूस करायचे तर डायमेन्शन्स त्याचे. बट वी ऑल्सो वॉन्ट टू एन्श्युअर मोस्ट ऑफ आवर इन्फॉर्मेशन इज मेंटेन्ड. इन्फॉर्मेशन इंटॅक्ट राहिली पाहिजे त्यासाठी पण प्रयत्न करायचा आहे. मग त्यासाठी आहेत आयजेन व्हेक्टर्स आणि आयजेन व्हॅल्यूज. मग व्हॉट इज आयजेन व्हेक्टर त्याचं एक एक्झाम्पल पाहूयात. फॉर द सेक ऑफ सिम्प्लिसिटी लेट्स कन्सिडर दॅट वी लिव्ह इन 2 डायमेन्शनल वर्ल्ड. आपण ज्या वर्ल्डमध्ये राहतो ते 3 डायमेन्शनल आहे पण कन्सिडर करा कारण ते समजण्यास कठीण आहे. तर इथं पहा अलेक्स हाऊस इज लोकेटेड ॲट कोऑर्डिनेट्स 10,10. x 10 आहे आणि y 10 आहे. लेट्स रेफर टू इट ॲज अ व्हेक्टर ए. तो आहे व्हेक्टर ए. ठीक आहे आपण काढू प्रयत्न करू आपण ते काढण्याचा. हे जे 1 1 होतं त्याच्याऐवजी ते 0 0 असतं त्याच्यामुळे ते स्पार्स मॅट्रिक्स होतो. इथं करेक्शन करून घ्या. ते एकूण एकच आहे समजा तो कन्सेप्ट तोच आहे. ठीक आहे ते काय म्हणतं अलेक्स हाऊस. समजा आपल्याकडे हा एक्स वाय ॲक्सिस आहे. आणि कोणत्या डायरेक्शनला म्हटलं ते अलेक्सचा हाऊस लोकेटेड ॲट कोऑर्डिनेट्स 10,10 10,10. समजा हा 10 आहे इथला आणि हा 10 आहे इथला तर इथं कुठंतरी अलेक्सचा हाऊस आहे. हे आहेत तुमचे 10,10. हे आहे तुमच्या अलेक्सचा हाऊस. मग लेट्स रेफर टू ॲज व्हेक्टर ए. ठीक आहे हा व्हेक्टर ए आहे तर आपण कन्सिडर करू असं काहीतरी. हा आहे तुमचा व्हेक्टर ए. A vector A having coordinates 10,10. Furthermore, त्याचा एक मित्र आहे बॉब who lives in a house with coordinates 20,20. ओके अरे यार याला परत एक्सटेंड करावं लागेल. खरं तर याला 20,20 करा केला असता आपण. अलेक्सला इथं कुठंतरी ठेवूयात. चालेल कन्फ्यूज तर नाहीत होणार. नो सर. ठीक आहे चल हे आहे अलेक्सचा हाऊस असं गृहीत धरू आता कारण ते आपली नोटबुक तेवढ्या वरती जाणार नाही ते. आणि याला कन्सिडर करू आपण बी. काय नाव आहे त्याच्या मित्राचं विसरलात बॉब. बॉब. बॉब आणि याचे 10 आहेत 10,10 याचे कोऑर्डिनेट्स आहेत असं समजा आणि त्याचे 20,20 आहेत. आय विल रेफर टू ॲज व्हेक्टर बी. आता तो आहे व्हेक्टर बी. हा आहे ए आणि इथून सुरू झाला किंवा ॲक्च्युली इथून नाही सुरू झालेला तो सुरू झाला इथूनच परत म्हणजे एक वेक्टर हा इथून इथपर्यंत आहे आणि
दुसरा जो वेक्टर आहे तो आहे तुमचा इथून इथपर्यंत आहे, म्हणजे पूर्ण आहे, आणि हे दुसरा हाफ आहे, इथपर्यंतच आहे, 0 पासनं, हा 0 पासनं. If Alex want to meet Bob at his place, then Alex would have to travel 10 plus 10 points on the x-axis and 10 points on the y-axis. This movement and direction can be represented as a two-dimensional vector 10 by 10. Let's refer to it as vector C. ठीक आहे. तर तो काय करेल, ते काय म्हणायला आहे की 10 पॉईंट त्यानं एक्स ॲक्सिसवर चालायला पाहिजे. ठीक आहे, यानं कुठं जायला पाहिजे, 10 पॉईंट्स इकडं जायला पाहिजे, आणि 10 पॉईंट्स नंतर वाय ॲक्सिसनं जायला पाहिजे, तेव्हा त्याला तो बीचं घर येईल. एक तर ॲक्च्युली डायरेक्ट तो असा पण जाऊ शकतो, पण तो काय म्हणतो, this movement and direction can be represented as a two-dimensional vector 10, आणि लेट्स रेफर इट टू ॲज व्हेक्टर सी. आता या व्हेक्टरला सी म्हणूयात आपण, इथून एवढ्याच फक्त या व्हेक्टरला आपण सी म्हणूयात, या एवढ्याच. ए कोणता आहे, 0 पासून ए पर्यंत, बी कोणता आहे, 0 पासून बी पर्यंत, आणि सी कोणता आहे, A to B. ए पासून बी पर्यंत. ठीक आहे. आणखीन या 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 सेंटेन्सहून तर आपल्याला तेच वाटायलंय. दुसरं काय असेल तर करेक्ट करूयात त्याला, सीला. वी कॅन सी दॅट वेक्टर ए अँड बी आर रिलेटेड बिकॉज ए अँड बी आर रिलेटेड आहेत, बिकॉज वेक्टर बी कॅन बी अचिव्हिंग बाय स्केलिंग. त्यालाच काय करायला, स्केल करायला. जर मी वेक्टर ए ला स्केल केलं आणि मल्टिप्लाय बाय 2 केलं तर तो वेक्टर बी इक्विव्हॅलंट होईल का? वेक्टर ए ला म्हणजे याला जर मी दुप्पट केलं, 2 केलं, 2 इंटू ए केलं, तर इक्वल टू बी होईल का? Yes, sir. होईल, राईट. त्यालाच म्हणायचं आपण स्केलिंग. आता याला काय म्हणूयात, स्केलिंग. स्केलिंग, आणि तेवढं ते आपण अचीव केलं. दिस इज द ॲड्रेस ऑफ बॉब. वेक्टर सी ऑल्सो रिप्रेझेंट द मुवमेंट फॉर ए टू रीच बी. आता वेक्टर सी काय आहे, ते पण काय करतं, मुवमेंट आहे त्याची ए पासून बी पर्यंत जाण्याची. हे आपल्याला माहिती आहे, आत्ताच पाहिलंय आपण. मग वी लर्न फ्रॉम द इंट्रोडक्शन अबोव दॅट large set of data can be represented as matrix, and we need to somehow compress the columns of the sparse matrix to speed up our calculations fast होण्यासाठी आपण dimensionality reduction करतो. Plus if we multiply matrix by a vector, then we achieve a new vector. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे, जर मल्टिप्लाय मॅट्रिक्सला मल्टिप्लाय व्हेक्टरनं केलं, 2x2 ला जर आपण 2x1 न केलं तर आन्सर काय असतं, 2x2 इंटू 2x1. 2x1. 2x1 राईट. Alright. 2x1 असेल, ते पण नवीन एक वेक्टर असेल. हे तेच म्हणतंय, ते नवीन वेक्टर आहे, आपल्याला वेक्टर सापडला तो. द मल्टिप्लिकेशन ऑफ मॅट्रिक्स बाय अ वेक्टर इज नोन ॲज ट्रान्सफॉर्मेशन मॅट्रिसेस. द मल्टिप्लिकेशन ऑफ मॅट्रिक्स बाय वेक्टर. आता मल्टिप्लिकेशन कोणत्याही मॅट्रिक्सला जर वेक्टरने केलं तर आपण त्याला काय म्हणतो, ट्रान्सफॉर्मेशन मॅट्रायसेस. वी कॅन ट्रान्सफॉर्म अँड चेंज मॅट्रायसेस इंटू न्यू वेक्टर्स बाय मल्टिप्लाइंग अ मॅट्रिक्स विथ अ वेक्टर. आपण त्याला मल्टिप्लाय करू शकतो आणि आपल्याला एक नवीन वेक्टर भेटू शकतं, ते ट्रान्सफॉर्मेशन आपण करू शकतो. मल्टिप्लिकेशन ऑफ मॅट्रिक्स बाय वेक्टर कम्प्युट्स अ न्यू वेक्टर अँड दिस इज अ ट्रान्सफॉर्म्ड वेक्टर. आता हे जो नवीन वेक्टर आपण हे केलाय, फाइंड आउट केलाय मल्टिप्लाय करून, तो काय असेल, तो ट्रान्सफॉर्म्ड वेक्टर असेल, ट्रान्सफॉर्म झालेला वेक्टर असेल, नवीन वेक्टर. जसं आपण इथं याला 2 केलं, 2 इंटू ए केलं, आणि जे काय रिझल्ट आलाय ते ट्रान्सफॉर्म्ड आहे, राईट. त्याला म्हणूयात आपण ट्रान्सफॉर्म्ड वेक्टर. मग इथं समटाइम्स, आता द न्यू वेक्टर कॅन बी कन्सिडर्ड टू बी इन 2 फॉर्म्स. 2 फॉर्ममध्ये असतं नवीन वेक्टर. हे जे आपण मल्टिप्लिकेशन नंतर आपल्याला एक वेक्टर भेटलाय, तो 2 फॉर्ममध्ये असतो. कोणत्या 2 फॉर्ममध्ये असतो? समटाइम्स द न्यू ट्रान्सफॉर्म वेक्टर इज जस्ट स्केल्ड फ्रॉम द ओरिजिनल वेक्टर. ही आत्ता पाहिली आपण स्टेप.
इथं काय केलंय, फक्त त्याची स्केलिंग केली, याला दुप्पट केलंय आणि स्केल केलंय त्याला, म्हणजे एवढं होतं, आणखीन मल्टिप्लाय केलं आणि त्यालाच वाढवलंय आपण. इथं काय आहे, समटाइम्स द न्यू ट्रान्सफॉर्म वेक्टर इज जस्ट स्केलिंग केली फ्रॉम द ओरिजिनल वेक्टर. This means that the new vector can be recalculated by simply multiplying a scalar to the original vector. म्हणजे दोन हा स्केलर आहे, 2 into a म्हटलं ना मी तुम्हाला, तर स्केलरनं फक्त आपण त्याला गुणलंय आणि त्याला ट्रान्सफॉर्म केलं, जस्ट ॲज इन द एक्झाम्पल ऑफ वेक्टर ए अँड बी अबो. म्हणजे ए अँड बी आता जे मी सांगितलं, आपण डिस्कस केलेलं, त्यामध्ये आपण एका स्केलर क्वांटिटीनं 2 त्याला गुणलं, तर 2 into a जर केलं तर आपल्याला हा भेटलाय, अरे हा आहे तो 2 into. आता हा आहे ट्रान्सफॉर्म, कुणापासून ट्रान्सफॉर्म झाला, ए पासून झालाय तो, हा आहे आपण ट्रान्सफॉर्म अरे किंवा ट्रान्सफॉर्म वेक्टर. And other times the transformed vector has no direct scalar relationship with the original vector which we use to multiply to the matrix. काही वेळेला असं होतं की स्केलर रिलेशनशिप नसते, एवढी सिंपल रिलेशनशिप नसते ओरिजिनल वेक्टर सोबत, जसं आपण 2 into a केलं, एवढं सिंपल नसतं. हे दोन कंडिशन, म्हणजे दोन वेगवेगळे सिनॅरिओज आहेत. एक तर एवढा सिंपल की डायरेक्ट तुम्ही स्केल करायला ओरिजिनल वेक्टरला एखाद्या स्केलरनं मल्टिप्लाय करून, किंवा दुसरं एक असू शकतं की हे एवढं सोपं नसणार, तर डायरेक्ट रिलेशनशिप नसणार स्केलर सोबत ओरिजिनल वेक्टरची. मग इन द न्यू ट्रान्सफॉर्म वेक्टर, if the new transform vector is just scaled from original vector, then original vector is known as eigenvector of the original matrix. आता कळालं का तुम्हाला आयजेन व्हेक्टर कशाला म्हणतो, तर तो जो, बरं हे वाक्य परत एकदा वाचा आणि मला सांगा तुम्ही की आता जे मी तुम्हाला काय सांगितलंय यामध्ये समजावून, त्यामध्ये आयजेन व्हेक्टर कोणता आहे, हे लाईन परत वाचा आणि मला आयजेन व्हेक्टर सांगा मला. झिरो टू बी. कोणी 0 to सांगितलेलीस ना, 0 to a. 0 to a. 0 to a. ऐश्वर्या, धीरज, साई, 0 to a. सूरज, 0 to a. योगेश, 0 0 to a, 0 to b कोणीतरी सांगितलं होतं, करेक्ट केलंय का त्यांनी? येस सर. ठीक आहे, समजलंय ना, ते ओरिजिनल वेक्टर म्हणतो. येस हा ओरिजिनल. If the new transform vector is just scaled from the original vector, then original vector is known as eigenvector of the original matrix. त्याला आपण eigenvector म्हणतो, ज्याला स्केल केलंय, ज्याला स्केल करणार आहोत आपण, स्केलिंग वरच आहे ना सगळं चालू इथं, त्याला म्हणायचं eigenvector. Vectors that have this characteristic are special vectors and are known as eigenvectors. Vectors that have this characteristic are special vectors and known as eigenvectors. Eigenvectors can be used to represent a large dimensional matrix. Large dimensional matrix असतो हा ओरिजिनल आहे ना, हा ओरिजिनल आहे 0 to a. समजा डेटा सेट मध्ये हा मॅट्रिक्स ओरिजिनल आहे, हा एवढाच, तो झाला आपला आयजेन वेक्टर. आता स्केलिंग नाही केली, काही नाही केलेलं इथं, पण हा आहे आयजेन वेक्टर्स, आयजेन वेक्टर. Vectors that have this characteristic are special vectors and known as eigenvectors. Eigenvectors can be represent a large dimensional matrix. Therefore, if our input is large sparse matrix M, then we can find a vector O that can replace the matrix M. आता आपल्याला रिप्लेस करायचं त्या M ला. M जर समजा आपला लार्ज स्पार्स मॅट्रिक्स आहे,
म्हणजे त्याचा अर्थ काय, हा आयजन व्हेक्टर आहे का आयजन व्हॅल्यू आहे? लार्ज स्पार्स मॅट्रिक्स एम. हा इनपुट आहे. ओरिजिनल मॅट्रिक्स ना, त्यालाच आयजन व्हेक्टर म्हणू. तो काय आहे, लार्ज स्पार्स मॅट्रिक्स आहेत. आता असं गृहीत धरू. देन वी कॅन फाइंड अ व्हेक्टर ओ दॅट कॅन रिप्लेस द मॅट्रिक्स एम. मग आपल्याला काय करायचंय सध्या, की त्या मॅट्रिक्सला रिप्लेस करायचंय. तो हाय डायमेन्शनल मॅट्रिक्स आहे, तो आयजन व्हेक्टर हा आपला हाय डायमेन्शनल मॅट्रिक्स आहे. त्याला रिप्लेस करायचंय कशानं? इथं यम न लो डायमेन्शनल मॅट्रिक्स आहे हा यम समजा. सॉरी, यम नाही ओ. वी कॅन फाइंड अ व्हेक्टर ओ दॅट कॅन रिप्लेस द मॅट्रिक्स एम. मॅट्रिक्स एम हा ओरिजिनल आहे, तो आहे स्पार्स मॅट्रिक्स. स्पार्सचा अर्थ आताच मी समजावून सांगितलेला, बरेच डायमेन्शन्स आहे त्यामध्ये. तो आहे आपला इनपुट. आउटपुट काय आहे, रिडक्शन झालेला डायमेन्शन डेटा सेट. आपल्याला 50 कॉलमचं रूपांतर 5 कॉलममध्ये करायचं आहे. तर 50 कॉलमच्या याला काय म्हणतो आपण, आयजन व्हेक्टर म्हणतो. 50 कॉलमच्या डेटा सेटला त्याचं कन्व्हर्जन जे आपण करायलो ते 5 मध्ये करायलो. हे तेच इथं सांगतं. इफ आवर इनपुट, ते 50 कॉलम काय आहेत, माझे इनपुट आहेत. इनपुट इज अ लार्ज स्पार्स मॅट्रिक्स आहे. ते लार्ज स्पार्स मॅट्रिक्स आहे यम. याचाच अर्थ हे आयजन व्हेक्टर आहे. जो माझा इनपुट आहे तो आहे 50 कॉलमचा, मला 5 मध्ये त्यालाच कन्व्हर्ट करायचं आहे. देन वी कॅन फाइंड अ व्हेक्टर ओ दॅट कॅन रिप्लेस. मग याला रिप्लेस करता येतं ना आपल्याला, हे रिप्लेस करायचं आहे. हे पण जसं तसं नाही ठेवायचं. 50 कॉलमचं रूपांतर 5 मध्ये केल्यानंतर नंतर ते 5च वापरायचे आपल्याला. ते 50 परत नाहीत घ्यायचे कधीच. संपला त्याचा युटिलिटी, तिथंच संपली जेव्हा तुम्ही 5 मध्ये त्याला कन्व्हर्ट करताल. The criteria is that the product of matrix M and vector O should be the product of vector O and a scalar n. आता हा फॉर्म्युला आहे. आता तुम्ही म्हणताल हे लक्षात ठेवण्याची गरज आहे का? नाही आहे गरज, फक्त समजून घेण्याची गरज आहे. द क्रायटेरिया इज दॅट प्रोडक्ट ऑफ मॅट्रिक्स M अँड व्हेक्टर O शुड बी, म्हणजे थोडक्यात काय की आपलं जे इनपुट आहे आणि जे आपलं आउटपुट आहे त्यांचा जो प्रोडक्ट आहे तो काय असला पाहिजे, तर तो असला पाहिजे व्हेक्टर ओ. ओ जसा तसा ते जे आहे, आणि स्केलार एन. एक त्याची स्केलार व्हॅल्यू असली पाहिजे ओची. त्याला जर रिड्यूस केलं तर ते एम इंटू ओ त्याचा रिझल्ट यायला पाहिजे. स्केलारनं गुणलं तर स्केलार काय आहे इथं एन आहे. आता मला थोडक्यात असंच मला हे पहा, आपण त्याला आणखीन सिम्प्लिफाय कसं करू शकतो. एम इंटू ओ एन इंटू ओ, एम इंटू ओ इक्वल्स टू ओ इंटू काय आहे, एन आहे. आता हे एम काय आहे, आयजन व्हेक्टर आहे तुमचा. म्हणजेच काय, हा समजा ओरिजिनल व्हेक्टर आहे, ओरिजिनल डायमेन्शन आहेत त्यामध्ये 50 आहेत असं समजा. आणि हे ओ जे आहे ते 5 आहे, फक्त 5 आहे फक्त. याचं पण हे 5 आहे. आणि ही आहे एखादी स्केलार क्वांटिटी, ही फाइंड आउट होते ऑटोमॅटिक. की आता ही स्केलार क्वांटिटी किती आहे मला सांगा बरं. एन फाइंड आउट होईल का तुमच्याकडून? एन कॅल्क्युलेट करून सांगा मला. 10 सर. 10 50. किती? 50. 50. Yes, sir. हा म्हणजे 50 इंटू 5 केलं काय आणि 5 इंटू 50 केलं काय, ते आपण सेम करायला ना. तर एनची व्हॅल्यू ऑटोमॅटिक 50 येईल. आणि तेच आपण फक्त त्या स्केल करायलो, ते माहिती जसा तशीच ठेवायलो. ऍक्च्युली यानं फक्त गुणाकार करायलो, त्याचा स्केलिंग चालू आहे इथं, फक्त कॉम्प्रेस करायलो डेटाला स्केलिंग करून. दिस मीन्स दॅट
a matrix M and vector O can be replaced by scalar n and vector O. Scalar n म्हणजे M ओरिजिनल जे आहे मॅट्रिक्स, ओरिजिनल जो आयजेन वेक्टर आहे आपला, त्याला रिप्लेस करू शकतो. तर रिप्लेस कसं करू शकतो आपण? n आणि o न. स्केलर n आहे तो, आणि तो एक स्केलर आहे. आता वेक्टरचं रूपांतर स्केलर मध्ये झालं ना, म्हणजे बऱ्याच मॅट्रिक्सचं रूपांतर 2x2चं रूपांतर आपण डायरेक्ट स्केलर मध्ये केलं की त्याला, आणि एका व्हेक्टर मध्ये केलं. मॅट्रिक्सचं रूपांतर जरी तुम्ही व्हेक्टर मध्ये करू शकलात तरी डायमेन्शन रिडक्शन झालं का नाही? सांगा मला. Yes, sir. हा, तेच आहे इथं. मॅट्रिक्स समजा तुमच्याकडे M आहे आणि व्हेक्टर O आहे. मॅट्रिक्स M आणि व्हेक्टर O. मॅट्रिक्स आणि व्हेक्टर त्याचं आपण काय केलंय, n आणि O मध्ये केलं, एक स्केलर आणि एक व्हेक्टर. इन दिस इन्स्टन्स O इज आयजेन व्हेक्टर. मग आता या इन्स्टन्स मध्ये O ला आपण आयजेन व्हेक्टर म्हणू, आयजेन व्हेक्टर, अँड n इज आयजेन. मग आता इथं n ला आयजेन व्हॅल्यू म्हणून. O इज आयजेन व्हेक्टर. आता या नवीन केसमध्ये, या नवीन मध्ये, या नाही, या नवीन मध्ये n आणि O ला. मग n ला काय म्हणायचं आता आपण? आयजेन व्हेक्टर म्हणू. O ला आता आयजेन व्हेक्टर, n ला आयजेन व्हॅल्यू. ती व्हॅल्यू काय आहे? ती स्केलर क्वांटिटी आहे n. अँड आवर टार्गेट इज टू फाइंड O अँड n. आपलं टार्गेट आहे ते आयजेन, एक हे नवीन आयजेन व्हेक्टर फाइंड आउट करण्याचं, जुनं नाही, नवीन नवीन आयजेन व्हेक्टर फाइंड आउट करण्याचं आणि त्याची करस्पॉन्डिंग आयजेन व्हॅल्यू फाइंड आउट करण्याचं हे टार्गेट आहे आता आपलं. Therefore, an eigenvector is a vector that does not change when transformation is applied to it. मग त्याच्यामुळे काय होतं? आयजेन व्हेक्टर चेंज होत नाही जरी आपण ट्रान्सफॉर्मेशन अप्लाय केलं तरी, एक्सेप्ट दॅट इट बिकम्स स्केल्ड व्हर्जन ऑफ ओरिजिनल व्हेक्टर. इथं डायरेक्शन चेंज होईल का? इथं जर मी स्केलिंग केली, समजा याची दुप्पट केलं किंवा याची निम्मे केलं, जास्त इंट्युटिव्ह असं उदाहरण असायला पाहिजे होतं की ते बी आहे, बी ला रिड्यूस करा तुम्ही ए मध्ये, तर डायरेक्शन चेंज झाली का? मला सांगा. मॅग्निट्यूड फक्त चेंज झाले. इथे तेच सांगितलेलं आहे, डज नॉट चेंज when a transformation applied to it except that it becomes a scaled version. फक्त ते स्केलिंग केली आपण, स्केल्ड व्हर्जन ऑफ. मग ते तुम्ही जास्त करू शकता, कमीही करू शकता. जनरली आपण कमी करतो ना डायमेन्शनॅलिटी रिडक्शन मध्ये. आयजेन व्हेक्टर्स कॅन हेल्प अस कॅल्क्युलेटिंग अँड अप्रॉक्सिमेशन ऑफ लार्ज मॅट्रिक्स ॲज अ स्मॉलर व्हेक्टर. आता हे मॅट्रिक्स आहे ओरिजिनल, त्याचं कन्व्हर्जन स्मॉलर व्हेक्टर मध्ये करता येतं आपल्याला. इव्हन eigenvectors are used to make linear transformation understandable. Think of eigenvectors are stretching or compressing an xy line chart without changing their direction. आता eigenvectors काय आहेत? हे eigenvectors आहेत. एकतर हा आहे, समजा हे आहे eigenvector, आणि त्याला आपण या बी ला जो आहे त्याला आपण कॉम्प्रेस केलंय आणि त्याचं रूपांतर ए मध्ये केलं. याला म्हणतो आपण, ह्या दोन्हीला म्हणतो आयजेन व्हेक्टर्स. हे कॉम्प्रेस केल्यानंतरचा व्हेक्टर आहे, हे कॉम्प्रेस करण्याआधीचा आहे. बस एवढा डिफरन्स आहे तो आयजेन व्हेक्टर्स. आयजेन व्हेक्टर्स पण इव्हन आपल्या मशीन लर्निंग लँग्वेज मध्ये मॅट्रिक्सचं कन्व्हर्जन आपण व्हेक्टर मध्ये करू शकतो या टेक्निकचा यूज करून. आणि आयजेन व्हेक्टर काय आहे? आयजेन व्हेक्टर ॲज अ स्ट्रेचिंग किंवा कॉम्प्रेसिंग अँड XY लाईन चार्ट विदाउट चेंजिंग देअर डायरेक्शन. डायरेक्शन चेंज नाही करायचं, त्यालाच फक्त दाबायचं आहे तुम्हाला दोन्ही साईडने पण नाही, एकाच साईडने. कारण इथं झिरोच्या ठिकाणी ते झिरो इथं तेच राहणार, ह्या पॉईंट राहणार नाही. फक्त याचं जे आहे ते तुम्हाला कॉम्प्रेस करायचंय, इथपर्यंत आणायचंय, किंवा याचं स्ट्रेच करायचं, इथपर्यंत न्यायचंय. मग आयजेन व्हॅल्यू काय आहे? ती आहे स्केलार. ती काय? स्केलार आहे. दॅट इज यूज टू ट्रान्सफॉर्म और स्ट्रेच अँड आयजेन व्हेक्टर. आता लिटरली मिनिंग काय आहे त्याचा? हे जे 2a आहे, 2a करून आपण दुप्पट केलाय, किंवा इथं 1/2 b करून आपण b ला निम्म करू शकतो. तर तो 2 किंवा तो 1/2 काय आहे? ते आहे तुमचं आयजेन व्हॅल्यू. ती जी व्हॅल्यू एक सिंगल व्हॅल्यू असते ती स्केलार आहे. द स्केलार दॅट इज यूज टू ट्रान्सफॉर्म अँड आयजेन व्हेक्टर. विचारलं कोणी तर आन्सर सोपा आहे याचं. आयजेन व्हॅल्यू काय आहे?
ती एक स्केलर क्वांटिटी आहे, जेणेकरून आपण आयजन व्हेक्टरला ट्रान्सफॉर्म करू शकू, स्ट्रेच करू शकू किंवा त्याला कॉम्प्रेसही करू शकू. इथं कॉम्प्रेस पण शब्द ऍड करा, स्ट्रेच और कॉम्प्रेस. लेट्स अंडरस्टँड व्हेअर. आता आपण इथपर्यंत समजलं का मला सांगा, कुठं डाऊट आहे कुणाला? नो सर. नो सर. नाही. No, sir. योगेश? No, sir. ठीक आहे, चला गुड. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला सगळ्यात कॉम्प्लेक्स सुद्धा गोष्टी कळायला लागल्यात. ह्या खूप खूप कॉम्प्लेक्स आहेत गोष्टी. हे समजलं तुम्हाला, याचा अर्थ तुम्हाला खूप पॉझिटिव्ह राहायला हरकत नाही. सर हम्म. ह्याच्यामध्ये डेटा लॉस किती % होते असं समजतं का? हो, समजतं. त्याच्यासाठी टेक्निक्स आहेत, त्या मशीन लर्निंगमध्ये पाहूयात आपण. किती लॉस व्हायला ते तुम्हाला समजून जाईल. ते ओके. व्हॅरियन्सवर मेजर करतो आपण. तुम्हाला माग काल पण मला वाटतं सांगितलं होतं, हा, म्हटलं होतं. मेजर करतो आपण, जर आठवत असेल तर. हम्म. जुन्या पूर्ण समजा माझ्याकडे 50 कॉलम आहेत, त्याचा एकदा मी व्हॅरियन्स चेक करतो, किंवा मे बी इव्हन मॉडेल फिटिंग नंतर आपण तो R2 स्कोअर पण चेक करू शकतो, किती व्हॅरियन्स शो करतोय तो आपलं मॉडेल. दोन्ही वेळा होतं, म्हणजे सुरुवातीला पण मॉडेल बिल्डिंगच्या अगोदर पण तुम्ही करू शकतात, आणि पोस्ट हॉक पण करू शकतात. मॉडेल बिल्डिंग झाल्यानंतर पण करू शकतात. बघू शकता की किती लॉस आहे. बरेच वे आहेत त्याला, ते आपण परत पाहू तिथं. पण ओके. सर याचे काल्पनिक नोट्स तुम्हाला सांगितलं. काढणं काय? त्याचे नोट्स काढणं गरजेचं आहे का, म्हणजे सेपरेट रीड करता इंटरव्ह्यूच्या वेळी आयजन वेक्टर आयजन व्हॅल्यू, म्हणजे याचे क्वेश्चन काढायचे असले तर काढा. इंडायरेक्ट? नाही, इंटरव्ह्यू मध्ये तर मी सांगितलं तुम्हाला की नाही येत, इंटरव्ह्यूवरलाच माहित नसतं एवढं डिटेलमध्ये, किंवा असं प्रॅक्टिकल पण नाही आहे. ते माहित नसतं म्हणण्यापेक्षा ते एवढं कोण वाचत बसलंय त्याला एवढं डिटेलमध्ये. हे फार डिटेलमध्ये सांगायलो मी तुम्हाला, शिकवायलो. एवढं कोणी शिकवत बसत नाही. आणि रिअल इंडस्ट्रीमध्ये तर असे असतात लोक की त्यांना हँड्स ऑन असतो डायरेक्ट, तर एवढं थेरॉटिकलमध्ये ते पण जात नाहीत. पण तुम्हाला समजायला की बॅकएंडला कसे अल्गोरिदम हे वर्क व्हायलेत, आयजन व्हेक्टर्स काय असतं, आयजन व्हॅल्यू काय आहे, कसं कॉम्प्रेस करायला ते, म्हणजेच इन्फॉर्मेशन कॉम्प्रेस करायला ते मॅट्रिक्सचं कन्व्हर्जन ते एका व्हेक्टरमध्ये करल. समजा हा मॅट्रिक्स आहे, हा 2x2 चा मॅट्रिक्स आहे, त्याचं कन्व्हर्जन फक्त तो एका व्हेक्टरमध्ये करतोय. तो आहे हा 2x1, फक्त इथं 2च व्हॅल्यूज आहेत आणि एकच कॉलम आहे 2x1, आणि इथं आहे हे 2 आणि हे पण 2x2. म्हणजेच याचा काय, हे डायमेन्शनॅलिटी रिडक्शन झालेलं आहे. ठीक आहे. आता आपण पाहूयात की यांचा उपयोग कुठं होतो. देर आर मल्टिपल युसेज ऑफ eigenvalues and eigenvectors. Eigenvalues and eigenvectors have their importance in linear differential equations where you want to find a rate of change, or when you want to maintain relationship between two variables. Think of eigenvalues and eigenvectors are providing summary of large matrix. हा म्हणजे थोडक्यात तेच आहे ना, काल पण सांगितलं की आयजन व्हॅल्यूज किंवा आयजन व्हेक्टर्स काय आहे, रिड्यूस केलंय त्याला. याला जर रिड्यूस तुम्ही या फॉर्ममध्ये केलेला असेल तर इथे जे नंबर्स येणार आहेत ते मोरऑरलेस जे इथं लिहिलो त्याचंच एक शॉर्ट फॉर्म समरी आहे ही. जसं ते क्रिकेटची काल मी तुम्हाला सांगत होतो, तुम्ही सांगितलं क्रिकेटची 8 तासाचा क्रिकेट बघायचा आहे का 1 तासाची हायलाईट पाहायची, तर हायलाईट ही तुम्ही तेवढेच उत्तर देऊ शकताल. व ते प्लेट नाही का, बॉल बाय बॉल कमेंट्री ऐकण्यापेक्षा ते चांगलं आहे, हायलाईट्स पाहणं, वेळ वाचतो. तसंच इथं पण आहे, ते वेळ वाचवायचा जर झाला तुम्हाला तर त्याचं कन्व्हर्जन समरीमध्ये करणं गरजेचं आहे. 100 कॉलमचं रूपांतर 10 कॉलममध्ये करणं गरजेचं आहे. ते किती एक्झॅक्ट कॉलममध्ये केलं पाहिजे त्याचे पण काही बरेच नियम आहेत, ते आपण तेव्हा मशीन लर्निंगमध्ये पाहूयात की 100चं 10 करायचं का 20 मध्ये करायचंय.
वी कॅन रिप्रेझेंट अ लार्ज सेट ऑफ इन्फॉर्मेशन इन मॅट्रिक्स. ती काय आहे? लार्ज सेट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. समजा आपल्याकडे ओरिजिनल एक इन्फॉर्मेशन आहे आणि ते मल्टिपल कॉलम्स आहेत त्यामध्ये. परफॉर्मिंग कॉम्प्युटेशन्स ऑन लार्ज मॅट्रिक्स इज व्हेरी स्लो प्रोसेस. बरोबर आहे, ती स्लोच असणार आहे की आता 100 कॉलममध्ये चर्न करायला आपलं मॉडेल, तर नक्कीच तो स्लो होईल. टू इलॅबरेट, वन ऑफ द की मेथॉडॉलॉजीज टू इम्प्रूव्ह इफिशियन्सीज कॉम्प्युटेशनली इंटेन्सिव्ह टास्क इज टू रिड्यूस द डायमेन्शन आफ्टर एन्शुरिंग मोस्ट ऑफ द की इन्फॉर्मेशन इज मेंटेन. मग त्यामुळं आपण काय करतो शक्यतो की हे जे कॉम्प्युटेशनल इंटेन्सिव्ह टास्क असतात, जिथं डायमेन्शन्स खूप आहेत, तिथं काय करतो, ते डायमेन्शन रिड्यूस करतो. आणि त्याच्यासोबत हे पण एन्श्युअर करतो आपण की मोस्ट ऑफ द की इन्फॉर्मेशन, म्हणजे नेमकं नाही का 6 बॉलमध्ये 6 सिक्सर मारलेलंच तुम्ही ओव्हर गाळले असं चालेल का हो समरीमध्ये किंवा त्या हायलाईट्समध्ये? नाही ना चालणार. प्लेट वगैरे म्हणजे प्लेट खेळलं, एखादी रनच काढली नाही, तर असं असं ठीक आहे बुवा, ते कॅप्चर करू नका तुम्ही इन्फॉर्मेशन. पण नेमकं एका ओव्हरमध्ये तो बॅट्समन येतो आणि 6 सिक्स मारतो, ते तुम्ही मिस केलं, तर ते चालेल का? नाही चालणार. तर ते एन्श्युअर करावं लागेल आपल्याला की जवळपास बरीच इन्फॉर्मेशन मेंटेन झालेली आहे तरीसुद्धा. डायमेन्शन्स कमी केल्यानंतर सुद्धा ती इन्फॉर्मेशन, कामाची इन्फॉर्मेशन आहे त्यामध्ये, ते एन्श्युअर करावं लागेल. Hence, one eigenvalue and eigenvector are used to capture key information that is stored in a large matrix. Eigenvalues आणि नंतरचं जे eigenvector असतं नंतर आलेलं, आणि eigenvalue म्हणजे n into o, m into o नाही, n into o आहे ते. n into o are used to capture key information. मग हे जे नवीन व्हेक्टर्स तयार झालेत, हे eigenvalues आणि eigenvector तयार झालेत, ते काय करतात? जवळपास सर्व की इन्फॉर्मेशन स्टोअर करतात, जे की लार्ज मॅट्रिक्समध्ये होती. दिस टेक्निक कॅन ऑल्सो बी used to improve the performance of data churning components. त्यानंतर आहे, हे तर झालं डायमेन्शनलिटी रिडक्शनमध्ये. त्यानंतर तुम्ही कोणता तुम्हाला अल्गोरिदम यूज करायचा ते करा, ते तुमच्या हातात आहे, त्यानंतर यूज करायचं तुम्हाला. पण याचा एक ड्रॉबॅक पण आहे. ड्रॉबॅक म्हणजे कसं? आता समजा माझ्याकडे 5 कॉलम आहेत, ठीक आहे. आता 5 कॉलम आहेत हाऊस प्राईस प्रेडिक्ट करण्यासाठी, आणि हाऊस प्राईस प्रेडिक्ट करण्यासाठी काही एक्सेस आहेत. ते कोणते आहेत? नंबर ऑफ रूम्स आहे, त्यानंतर कार्पेट आहे. समजा हे 2च आहेत माझ्याकडे, त्याचं रूपांतर 1 मध्ये करायचं ठरवलं, आणि असं कॉलमचं नाव तयार होणार, ते तयार होतं 0. त्या कॉलमला नाव ऑटोमॅटिक ते काय करतं? 0 नाव देतं. म्हणजे हे मिनिंगफुल नाही आहे हा कॉलम. म्हणजे आपल्याला समजत नाही आहे की हा या कॉलमने एक्झॅक्ट काय ठेवले, कशी माहिती गोळा करून ठेवली, आणि काय नाव द्यायचंय. नाव पण देऊ शकत नाहीत आपण त्याला. कॉलम 1, कॉलम 2 असे नाव द्यावं लागतात. त्यानंतर समजा हे 2 कॉलमला तरी मला कळतं की आता कार्पेट आहे, ही नंबर ऑफ रूम्स आहे, पण त्याचं रूपांतर मी एकाच कॉलममध्ये करायलो, तर ते कॉलमचं नाव 0 होतं, आणि त्यामध्ये काही व्हॅल्यूज तयार होतात. त्या व्हॅल्यूज पण आपल्याला सेन्स बनत नाही त्या व्हॅल्यूजचा. हा त्याचा थोडासा ड्रॉबॅक. हा समजलं ड्रॉबॅक त्याचा या प्रोसेसचा? हो नाही? परत एकदा सांगा. काय समजलं नाही सांगा. नंबर ऑफ रूम आणि कार्पेटची 0 व्हॅल्यू कशी आली त्याने? 0 व्हॅल्यू नाही रे आली. 0 व्हॅल्यू म्हणलं का मी? हे काय आहे 0? ते 0 ने रिप्रेझेंट करतात, ते नाही समजलं की. नाही 0 व्हॅल्यू नाही आहे ती. 0 हा कॉलमचं नाव आहे. हे जसं कॉलमचे नाव नंबर ऑफ रूम्स आहे, कार्पेट आहे, त्यानंतर जे आपण फाइंड आउट करायलो तर टार्गेट व्हेरिएबल आहे, त्या टार्गेट व्हेरिएबलचं नाव काय आहे? समजा हाऊस प्राईस आहे, राईट? येस. हां. आता हाऊस प्राईजला तर आपण काहीच करू शकत नाहीत, कारण त्याला तर आपल्याला प्रेडिक्ट करायचंय. हाऊस प्राईजला आपण कसली प्रोसेसिंग करत नाहीत त्या कॉलमवरती. आता आपण आलोत ह्या 2 कॉलमवरती, एक्स वरती. फक्त एक्स वरतीच हे सगळे ऑपरेशन्स असतात, प्रोसेसिंग असते. मग एक्स मध्ये ह्या 2 कॉलमचं रूपांतर मला एका कॉलममध्ये करायचे, फक्त एकाच आयजन व्हेक्टरमध्ये करायचंय. या मॅट्रिक्सचं रूपांतर हे 2 आहेत, 2x2 आहे समजा, त्याचं एकाच कॉलममध्ये करायचंय रूपांतर. तर मी एकामध्ये करू शकतो, पण त्याचा ड्रॉबॅक असा होतो की त्या कॉलमचं नाव जे आहे ते आता नाव काय देणार तुम्ही? नंबर ऑफ रूम्स देणार का, कार्पेट देणार का, नंबर ऑफ रूम प्लस कार्पेट देणार? आहे की नाही ते चॅलेंज?
मग ते प्रोसेस काय करते ही डायमेन्शनॅलिटी रिडक्शन अल्गोरिदम, त्या कॉलमचं नाव जे आहे ते 0 देते. कॉलमचं नाव आहे ते, व्हॅल्यू नाही मधली, ही व्हॅल्यू नाही, याचं नाव 0 दिले त्यानं. या मॅट्रिक्सचं नाव जे आहे त्याला 0 दिले आणि त्यामध्ये व्हॅल्यू समजा 2 आहेत माझ्याकडे, ही आणि ही. तर त्या व्हॅल्यूज काय जे असतील ते असतील, पण त्या पण सेन्स करत नाहीत की समजा हे 4.4 आहे, ती 3.4 आहे आणि दुसरी व्हॅल्यू समजा 9.12 आहे. तर ह्या सेन्स म्हणजे नंबर ऑफ रूम्स पण त्याला म्हणू शकत नाहीत. अशा 3.4 नंबर ऑफ रूम्स असतात का? नाही. आणि धड ह्या कार्पेट एरिया पण म्हणू शकत नाहीत, कारण 9 कार्पेट एरिया असतो का? नाही. अशी काहीतरी व्हॅल्यू भेटतात आपल्याला ज्या की त्या सेन्स करत नाहीत. पण ठीक आहे, नाही तर नाही. आपल्याला एवढं माहिती ना, आपलं मॉडेल चांगलं उत्तर द्यायलंय अशा डेटावर सुद्धा, संपलं. ऍक्च्युली हे त्याची स्केलिंग झालेली असते, अफाईन त्या ट्रान्सफॉर्मेशन झालेलं असतं हे असं. त्यामुळे त्या व्हॅल्यूज सेन्स बनत नाहीत इथं. मॅथमॅटिकली त्या सेन्स बनतात ना, मॅथमॅटिकल तर ऑपरेशन करून काढलेल्या आहेत ह्या व्हॅल्यूज. आता समजलं? Yes, sir. येस सर. येस. येस सर. Yes, sir. तो झाला त्याचा ड्रॉबॅक एक. मग कॉम्पोनंट अनालिसिस, कॉम्पोनंट म्हणजे काय? परत कॉम्पोनंटचा अर्थ परत कॉलम असतो. कॉम्पोनंट अनालिसिस इज वन ऑफ द की स्ट्रॅटेजीज that is utilized to reduce dimension space without losing valuable information. The core of component analysis, PCA, is built on the concept of eigenvalues and eigenvectors. The concept revolves around computing eigenvectors and eigenvalues of the covariance matrix of the features. ठीक आहे. तो काय करतो आता? एक eigenvalues आणि eigenvector हे PCA. आता तिसरं ऍप्लिकेशन बद्दल बोलायलो ना आपण, की कुठं कुठं यूज करता येतं. आतापर्यंत सांगितलं आपण, एक तर डायमेन्शन कमी करण्यासाठी मग आपण कॉम्प्युटेशनल कॉस्ट वाचू शकतो. आणखीन हे प्रिन्सिपल कॉम्पोनंट मध्ये त्याचं युसेज आहे या अल्गोरिदममध्ये PCA नावाच्या. द कन्सेप्ट परत तोच आहे. आपण आयजन व्हेक्टर्स आणि आयजन व्हॅल्यूज कॅल्क्युलेट करतो कोव्हेरियन्स मॅट्रिक्सचं, कोव्हेरियन्स मॅट्रिक्स ऑफ फीचर्स. कोव्हेरियन्स मॅट्रिक्स फीचर्सचा जो कोव्हेरियन्स मॅट्रिक्स येणार आहे त्याच्यापासनं आयजन व्हेक्टर्स आणि आयजन व्हॅल्यूज कॅल्क्युलेट करत असतो. तर हे परत आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. मी तुम्हाला सांगितलं PCA अल्गोरिदममध्ये. ॲडिशनली आता थोडक्यात आता लक्षात ठेवा की PCA अल्गोरिदममध्ये एक त्याचा यूज असतो, आयजन व्हेक्टर्स आणि आयजन व्हॅल्यूचा. जर तुम्हाला विचारलं की काय आहे, त्याचे डेफिनेशन सांगणं, त्याचे ॲप्लिकेशन सांगणं, की त्याचा यूज का होतो, मग तुम्ही एक तर सांगू शकता की कॉम्प्युटेशनल इंटेन्सिव्ह टास्कचं आपण इथं पण यूज करू शकतो. दुसरं तुम्ही PCA वरती यूज करू शकता. हे 2 ॲप्लिकेशन तुम्ही आतापर्यंत सांगू शकता. ॲडिशनली Eigenvectors and Eigenvalues are used in facial recognition techniques such as Eigenfaces. आता फेशियल रिकग्निशनमध्ये तुम्ही सुद्धा त्याचा म्हणजे यूज करू शकता. आता याचा यूज सगळीकडेच आहे Eigenvectors, Eigenvaluesचा. तर फेस डिटेक्ट करण्यामध्ये सुद्धा आहे. They are used to reduce dimension space. The technique of Eigenvectors and Eigenvalues are used to compress the data. हे 5वं ॲप्लिकेशन, डेटा कॉम्प्रेस करण्यासाठी. As mentioned above, many algorithms such as PCA rely on eigenvectors and eigenvalues to reduce the dimensions. Eigenvectors are also used in regularization and they can be used to prevent overfitting. आता ओव्हरफिटिंग कधी कधी काय होते, ओव्हरफिट जेव्हा म्हणतो आपण तेव्हा असं असतो की तो डेटावरती एवढं ट्रेन झाला की तो ओव्हरफिट झाला. तो आता जनरलाइज नाही झालेला, ओव्हरफिटिंग झाली त्याची. तो आता आन्सर देऊ शकत नाही. मी तुम्हाला 1 ते 10 एवढं मी शिकवलं, 1 ते 10 अंकच, की तुम्हाला मी थोडं पण त्याच्या बाहेरचं विचारलं, 11 विचारलं की 11 लिहायला सांगितलं, तुम्हाला लिहिता येणार नाही. एवढी प्रॅक्टिस तुमची 1 ते 10 किंवा मग आता समजा 11 तर आउट ऑफ द सिलेबस आहे, पण मी जर तुम्हाला सांगितलं 1 ते 10 शिकवलंय मी आणि मी म्हटलं की 1 + 2 किती असतो, किंवा मी म्हटलं की 1.2 लिहून काढ. 1 ते 10 शिकवलंय मी, पण तुम्हाला 1.2 लिहिता येत नाही आहे. पण 1 ते 10 मात्र फार चांगल्या पद्धतीनं यायलंय तुम्हाला. ट्रेनिंगमध्ये दिलं 1 ते 10 पर्यंत, काही विचारलं 1 काढून दाखव, 2 काढून दाखव, लगेच यायलंय तुम्हाला, कारण त्याची ट्रेनिंग दिली.
त्याच्यावरच तुम्ही ओव्हरफिट झालात, ओव्हर ट्रेनिंग झाली त्यांची त्याच्यावर तुमची. मग हे जर ही अशी ओव्हरफिटिंग टाळायची असेल तर रेग्युलरायझेशन टेक्निक्स यूज होतात काही, जेणेकरून आपण ओव्हरफिटिंगला रिड्यूस करतो. आता हे परत मी डिटेलमध्ये तुम्हाला मशीन लर्निंगमध्ये सांगणार आहे, कारण मशीन लर्निंगमध्ये जास्त इंट्युटिव्ह वाटेल तुम्हाला. ओव्हरफिटिंग, अंडरफिटिंग काय असते. अंडरफिटिंग म्हणजे मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही शिकलाच नाहीत, मग त्या केसमध्ये पण तुम्ही उत्तर देऊ शकत नाहीत, तो झालाच तुम्ही अंडरफिटिंग. अंडरफिटिंगला कसं टॅकल करायचंय, ओव्हरफिटिंगला कसं टॅकल करायचंय ते तुम्हाला सगळं मी तिथं शिकवेल. पण जर ओव्हरफिटिंग असेल तर तुम्ही हे सांगू शकता, जर तुम्हाला कोणी इंटरव्ह्यूमध्ये हे विचारलं की हाऊ यू कॅन ओव्हरकम ओव्हरफिटिंग प्रॉब्लेम, तर ओव्हरफिटिंगचं हे आयजन व्हेक्टर्स किंवा आयजन व्हॅल्यूज बद्दल पण तुम्ही सांगू शकता. आयजन व्हॅल्यूचा यूज करू शकतो, म्हणून डायमेन्शनॅलिटी रिडक्शनचा यूज करू शकतो ओव्हरफिटिंगसाठी. या अशा टेक्निक्स तुम्ही कंपाईल करू शकता एका ठिकाणी ओव्हरफिटिंग म्हटलं की. मी जे बिट्स अँड पीसेसमध्ये, तरी पण मला वाटतं एका नोटबुकमध्ये मी हे सर्व कंपाईल केलेलं आहे, त्याची परत गरज नाही. पण असे एखादे पॉईंट्स सुटू शकतात, तिथं पूर्ण कंपाईल केलेले नसू शकतात मी, तर हे पण लक्षात घेत चला. तुम्हाला काय करायचं आहे, याच ज्या नोटबुक्स आहेत माझ्या, त्याच्यावरती एक 5 ते 10 वेळा रिव्हिजन करायची. हे बेस मटेरियल म्हणून यूज करायचं आहे तुम्हाला. आणि त्याच्यावरती मग ॲडव्हान्स तुम्हाला माहिती आहे, मीडियम असेल किंवा टुवर्ड्स डेटा सायन्स ब्लॉक्स असतील, त्याचा तुम्हाला डेटा कलेक्ट करून ते ॲड करत चालायचं. या नोटबुक्समध्ये ॲड करा किंवा तुमच्या पर्सनल नोटबुक किंवा ते फिजिकल कॉपीजमध्ये करा. मग याचाच अर्थ काय असतो, रिड्यूस नॉईज असतो. नॉईजचा अर्थ काय, मल्टिपल कॉलम्समध्ये हा नॉईज असतो, जो मी अगोदर इथं जे सांगितलं आहे 1 0 0 0, हा 0 0 0 0 काय आहे, तो नॉईज आहे ॲक्च्युली. हे याची काय गरज नाही आहे मला, त्याला नॉईज म्हणतो आपण. नॉईज इन द डेटा म्हणजे अननेसेसरी डेटाला नॉईज म्हणतो. They can help us improve efficiency in computationally intensive tasks. They also eliminate features that have a strong correlation between them and help in reducing overfitting. आता हे काय म्हणतात, स्ट्रॉंग कोरिलेशन बिटवीन देम. They also eliminate features that have strong correlation between them. याचा अर्थ काय, समजा माझ्याकडे काय फीचर्स आहेत आणि ते काय करतात, एकमेकांनाच, समजा एक मला काय करायचंय, कार प्राइस फाइंड आउट करायची, कारची प्राइस. पण कार प्राइस फाइंड आउट करताना कारची लेंथ असेल, तो एक व्हेरिएबल आहे कामाचा. लेंथ, कारची लेंथ जेवढी जास्त तेवढी कारची किंमत जास्त. कार विड्थ असेल, कार हाईट असेल, हे असे काही व्हेरिएबल्स आहेत. आणि त्याच्यासोबत बरेच आहेत. हे मी 3 कामाचे व्हेरिएबल्स घेतोय, जिथं तुम्हाला कोरिलेशन बिटवीन द व्हेरिएबल्स किंवा कोरिलेशन अमॉंग इंडिपेंडंट व्हेरिएबल्स हा कन्सेप्ट तुम्हाला समजावून सांगायचा आहे. आणि आपण प्रेडिक्ट करायलो कार प्राइसला. आता लेंथ, विड्थ, हाईट आहे. तुम्हाला माहिती आहे, लेंथ वाढली शक्यतो विड्थ वाढते, यांच्यातच रिलेशनशिप असते. यांच्यात आणि याच्यात असली पाहिजे. लेंथ वाढली की प्राइस वाढली पाहिजे, विड्थ वाढली की प्राइस वाढली पाहिजे, हाईट वाढली की प्राइस वाढली पाहिजे. SUV आहे, प्राइस जास्त आहे, असं हे याच्यात आणि याच्यात काहीतरी रिलेशनशिप पाहिजे. एक वाढलेच दुसरं कमी झालं हे पण चालतं. असं नाही की फक्त हे वाढलं म्हणजे हे पण वाढलं पाहिजे. नाही, हे वाढलं हे कमी झालं तरी चालत असतं, कारण तो पण एक कॉन्ट्रीब्युटर आहे थोडक्यात. पण यांच्याच मध्ये रिलेशनशिप नकोय मला. म्हणजे लेंथ वाढायली तर विड्थ पण वाढायली असं नकोय मला, हे रिलेशन नकोय. विड्थ वाढायली तर हाईट वाढायली हे रिलेशन नकोय. मग हे कारण हे एकमेकांमध्ये कॅन्सल आउट होतात. यांना प्रेडिक्ट करायचं सोडून ते एकमेकांचा इफेक्ट कॅन्सल करतात. त्यामुळं आपल्याला काय करायचंय, डायमेन्शनल रिडक्शन करायचे. आता या 3 कॉलमचं रूपांतर मी जर एकाच मध्ये केलं किंवा 2च मध्ये केलं, तर हे तर नवीनच कॉलम तयार झाले आणि याचा मग या दोन्हींचा एकमेकांशी काही संबंध नाही राहत. जर तुम्ही डायमेन्शनॅलिटी रिडक्शन केलं तर हे जे व्हॅल्यूज आहेत, या व्हॅल्यूजचा आणि या व्हॅल्यूजचा किंवा ह्या 2 कॉलमचा काही अर्थार्थी संबंध राहत नाही. त्यामुळं ही एक इफेक्टिव्ह टेक्निक आहे. दुसरी इफेक्टिव्ह टेक्निक ज्याला आपण फीचर इंजिनिअरिंग म्हणतो. फीचर इंजिनिअरिंग म्हणजे फीचर सोबत आता तुम्ही एक्सपेरिमेंट करायला.
त्याला म्हणतो फीचर, FEATURE इंजिनिअरिंग. फीचर इंजिनिअरिंगमध्ये तुम्ही फीचर सोबत एक्सपेरिमेंट करत असतात. हे असे जेव्हा मी टर्मिनॉलॉजीचे नाव घेतो त्यावेळेस तुम्ही एक्स्ट्रा पण त्याच्या अराउंड सर्च करत राहत जा. फीचर इंजिनिअरिंग काय असते तर एखादं नवीन फीचर तयार करणं, एखादं फीचर ड्रॉप करणं, जेवढं तुम्हाला फीचरबद्दल हे करायचं प्री प्रोसेसिंग ते सगळे फीचर इंजिनिअरिंगमध्ये येतं. म्हणजे ते सर्व कॉम्पोनंट्स म्हणा, ते सर्व स्टेप्स म्हणा, फीचर इंजिनिअरिंग याच्या अंडर येतात, फीचर इंजिनिअरिंग. मग इथं काय करतो मी, एकतर त्याला हा पर्याय आहे की डायमेन्शनॅलिटी रिडक्शन करा तुम्ही, म्हणजे हे नंतर कॉलम इंडिपेंडंट असतील, यांच्या दोघांमध्येच कोणते रिलेशनशिप नसेल, हे इंडिपेंडंट असतील, त्यालाच आपण मल्टी कोलिनियरिटी म्हणतो. याच कन्सेप्टला मशीन लर्निंगमध्ये मल्टी कोलिनियरिटी म्हणतात, जे की नॉट फिजिबल, इट इज नॉट, म्हणजे हे घ्यायचंच नाही आहे आपल्याला. मल्टी कोलिनियरिटी नसायला पाहिजे असं म्हणतो आपण, कारण ते एकमेकांचे जे इफेक्ट आहेत ते कॅन्सल आउट करतात. म्हणून आपण एक पर्याय, एक मेथड यूज करू शकतो. ते असं काहीतरी करा तुम्ही, डायमेन्शनॅलिटी रिडक्शन करा, किंवा सरळ तुम्ही काय करा, फीचर इंजिनिअरिंग करा. फीचर इंजिनिअरिंग कशी करताल, एखादा नवीन कॉलम तयार करा यांमधून. कोणता कॉलम तयार करू शकता तुम्ही काय करू शकतात का याला? एखादा नवीन कॉलम जेव्हा म्हणतोय मी एरिया, बरोबर, असं काहीतरी एरिया नावाचा कॉलम तुम्ही तयार करू शकता. त्यालाच म्हणतो आपण फीचर इंजिनिअरिंग. यांच्याच पासून वी हॅव कार्ड आउट न्यू फीचर, आणि तो आता एकच कॉलम आहे, तो 3 इंची इन्फॉर्मेशन एकच कॉलम मध्ये आली. आता असं काहीतरी करू शकता. हे दोन्ही ऑप्शन आहेत. सध्या हे ऑप्शन पाहिलोत आपण, त्याच्यामुळेच म्हणतोय आपण की हे काय करतं, इथं लिहिलेलं आहे, दे ऑल्सो इलिमिनेट फीचर्स दॅट हॅव अ स्ट्रॉंग कोरिलेशन बिटवीन देम. स्ट्रॉंग कोरिलेशन नको आहे मला. स्ट्रॉंग कोरिलेशन कुठं असलं पाहिजे, एक्स अँड वाय मध्ये असलं पाहिजे. हे एक्स व्हेरिएबल आहेत, हा एकटा वाय व्हेरिएबल आहे. एक्स आणि वाय मध्ये कोरिलेशन असलं पाहिजे, एक्स आणि एक्स मध्ये नसलं पाहिजे. अमॉंग एक्स आणि एक्स नसलं पाहिजे, एक्स आणि एक्स मध्ये बिलकुल नसलं पाहिजे कोरिलेशन. एक्स आणि वाय मध्ये नक्कीच असलं पाहिजे, तरच तो कॉन्ट्रीब्यूट करायला आहे. जसं तुम्ही आताच क्रेडिट स्कोअर सांगितला, क्रेडिट स्कोअर हा इंटरेस्ट रेटला कॉन्ट्रीब्यूट करायला, इंटरेस्ट रेट कॅल्क्युलेट करण्यासाठी. पण हे लेंथ विड्थ आहेत एकमेकांचे इफेक्ट कॅन्सल करायला, त्याच्यामुळे अमॉंग एक्स एक्स नकोय मला कोरिलेशन. अमॉंग एक्स वाय मला कोरिलेशन पाहिजे, मग ती पॉझिटिव्ह असेल किंवा निगेटिव्ह असेल, कोणतीही असेल चालेल मला. इथं पण मग ते रिड्युसिंग ओव्हरफिटिंग रिड्यूस करण्यासाठी कामाला येतं. ओकेजनली वी गॅदर द डेटा दॅट कंटेन्स अ लार्ज अमाऊंट ऑफ नॉईज असतोच आहे, नॉईज तर असणारच झाला. Find important or meaningful patterns with the data can be extremely difficult. Eigenvectors and Eigenvalues used to construct spectral clustering. They also used in singular value decomposition. आता हे थोडक्यात डिकम्पोजिशनच करायला होतं आपण, सिंगल व्हॅल्यू डिकम्पोजिशन. आता हे सेपरेट आपण अल्गोरिदम पाहणारच आहोत. आता हे प्रत्येकच अल्गोरिदम जर इथं डिस्कस करायचं म्हटलं तर बराच वेळ जाईल आपला, आणि ते आत्ताच करण्याची गरज नाही. हा पण अल्गोरिदम आपण पाहणार आहोत, SVD आणि त्याची वर्किंग. त्यामुळे फक्त सध्या इथं लक्षात ठेवा, एकाच ठिकाणी कुठंतरी असलं पण पाहिजे, म्हणून ते कंपाईल करत गेलेलो मी, की ते परत बिट्स अँड पीसेस मध्ये नको तुम्हाला माहिती करून घ्यायला. मी तिथं तो कॉन्सेप्ट सांगायलो, तुम्हाला ते लिंक करता येत नाही आहेत. पूर्ण कोर्स झाला आणि परत एकदा ह्या नोटबुक्स वाचल्या तुम्ही की ते सगळं लिंक होतं, की हे सिंग्युलर व्हॅल्यू डिकम्पोजिशन काय आहे ते त्यावेळेस पाहून घेऊ. तर हा एक अल्गोरिदम आहे SVD, जे आपण शक्यतो ह्याच्यामध्ये वापरतो. हा अल्गोरिदम रिकमेंडर सिस्टम मध्ये. We can also use Eigenvector to rank items in dataset. They are heavily used in search engines and calculus. ठीक आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला कामाला येईल हे. Lastly, in non-linear motion dynamics, eigenvectors and eigenvalues can be help us understanding the data better, as they can be used to transform and represent the data into manageable sets.
मॅनेजेबल सेट्स, छोटे छोटे सेट्समध्ये तुम्ही त्याचा यूज करून घेऊ शकता. Having said that, it can be slow to compute eigenvectors and eigenvalues. The computation is O to the power n cube. आता कॉम्प्युटेशन मी तुम्हाला परत एकदा सांगेल. स्पेस अँड कॉम्प्लेक्सिटी तुम्ही ॲक्च्युली हे तुमच्या साईडनी करा, कारण कोणीच विचारत नाही आहे हे. इवन याची प्रॅक्टिकॅलिटी खूप कमी आहे. एखादी कंपनी याच्यावरती तुम्हाला काही क्वेश्चन देऊ शकते, ते विचारत नाहीत इंटरव्ह्यूमध्ये याच्याबद्दल. टाइम अँड स्पेस कॉम्प्लेक्सिटी इन पायथन हे लिहून घ्या हवं तर. याच्यावरून थोडंसं रिसर्च करा. अर्धा तासाचा 15 मिनिटाचा व्हिडिओ पाहून घ्या यूट्यूबवरती. स्पेस अँड टाइम कॉम्प्लेक्सिटी. आणि मला वेळ भेटला तिथेही तुम्हाला नाहीच समजलं तर मी तुम्हाला नक्की समजून सांगेल. पण पहा, म्हणजे हळूहळू तुम्हाला पण ते रिसर्चची सवय म्हणा किंवा स्वतःहून ते फाइंड आउट करण्याची आणि स्वतःहून समजून घेण्याची सवय लागली पाहिजे. असे छोटे छोटे कन्सेप्ट पण नाहीच समजलं तर आहेच आहे मी. स्पेस अँड टाइम कॉम्प्लेक्सिटी म्हणजे काय? एखादा कोड रन व्हायला किती वेळ लागतो, ती झाली तुमची टाइम कॉम्प्लेक्सिटी. आणि किती स्पेस लागतो, किती ती रॅम घेत आहे आपलं. जसं ते तुम्ही इथं पाहतात ना, सॉरी, हे कोलॅबमध्ये पाहतात, पहा वर एक रॅम लिहिलेली असते, ते किती स्पेस देतं. त्याच्यामुळे त्याला आपण म्हणतो स्पेस अँड टाइम कॉम्प्लेक्सिटी. आणि ती ओ नोटेशननं आपण दर्शवितो. ठीक आहे. ही आहे हिंट त्याच्या अराउंड या कन्सेप्टसाठी. ठीक आहे, करताल? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. ठीक आहे, चलो, गुड. What are the building blocks of eigenvalues and eigenvectors? Let's understand the foundations of eigenvectors and eigenvalues. Eigenvectors and eigenvalues revolve around the concept of matrices. पाहिलंय ते. Matrices are used in machine learning to represent a large set of information. Eigenvalues and eigenvectors are all about constructing one vector with one value to represent large matrix. मॅट्रिक्सचं कन्व्हर्जन आपल्याला माहितीच आहे, व्हेक्टरमध्ये करतो आपण जनरली, किंवा करता येतं आपल्याला. इवन तुम्ही असे म्हणू शकतात की 3x3चं मॅट्रिक्सचं कन्व्हर्जन 2x2 मॅट्रिक्स फॉर्ममध्येच करू शकतात. असं नाही की प्रत्येक वेळी तुम्हाला व्हेक्टर फॉर्ममध्ये करावं लागेल. आता मॅट्रिक्स, व्हॉट इज मॅट्रिक्स आपल्याला हे पण माहिती आहे. मॅट्रिक्स काय आहे? मॅट्रिक्स हॅज साईज x रोज आणि y कॉलम्स आहे. A square matrix is that has size n, implying that x and y are equal. म्हणजे 3x3, 4x4, याला आपण स्क्वेअर मॅट्रिक्स म्हणतो. स्क्वेअर मॅट्रिक्स इज रिप्रेझेंटेड बाय ए. दिस इज द एक्झाम्पल ऑफ स्क्वेअर मॅट्रिक्स. हे झालं मॅट्रिक्स काल पण पाहिलंय, आज परत पहा. त्यानंतर आहे कॅल्क्युलेटिंग आयजन व्हेक्टर्स आणि आयजन व्हॅल्यूज. एक्झॅक्ट कसं कॅल्क्युलेट होतं आता बॅक एंडला. आयजन व्हॅल्यूज अँड आयजन व्हेक्टर्स हॅव फॉलोइंग कॉम्पोनंट्स. Eigenvector is an array with n entries where n is the number of rows of square matrix, and eigenvector is represented as x. The direction of eigenvector does not change when a linear transformation applied to it. ते डायमेन्शन चेंज होत नाही त्याचे, ते पाहिलंय आपण वरती सुद्धा. Eigenvector should be a non-null vector. याची कंडिशन अशी आहे की तो नॉन नल असला पाहिजे. We are required to find a number of values known as eigenvalues such that a into x equals to lambda into x. And the above equation states that we need to find eigenvalue. Eigenvalue काय आहे? ती लॅम्बडा आहे, जे आपण वरती पण पाहिलं. हा सिमिलर फॉर्म्युला आहे जो वरती पाहिला, m इंटू ओ इक्वल्स टू ओ इंटू एन. तोच फॉर्म्युला आहे हा, फक्त नोटेशन्स चेंज झाले. And eigenvectors such as when we multiply a scalar lambda to a vector x, then it should equivalent to linear transformation of matrix A once it is scaled by vector x. Matrix into vector. Eigenvalues are represented as lambda. एकदम मॅथमॅटिकल टर्म्स मध्ये त्याला आपण लॅम्बडा म्हणतो. हे कसं काढायचे काही नाही, याचे काही मॅथमॅटिकल स्टेप्स आहेत. या कोणी विचारणार नाही, पण चला तुम्हाला माहित असल्या पाहिजेत या पण स्टेप्स.
there are two special keywords which we need to understand: determinant of matrix and identity matrix. हे आपण 8वी 9वीला पण शिकलेलं आहे. डिटर्मिनंट आणि आयडेंटिटी. आयडेंटिटी तुम्हाला माहिती आहे, डिटर्मिनंट काल मी सांगितलेला आहे, आपण तो पण पाहिला आहे. डिटर्मिनंट कॅल्क्युलेट कसं करतो. द डिटर्मिनंट ऑफ मॅट्रिक्स इज नंबर दॅट इज computed from square matrix. In a nutshell, the diagonal elements are multiplied by each other and then they are subtracted together. We need to ensure that the determinant of the matrix is 0. तो डिटर्मिनंट 0 असला पाहिजे, मग पुढच्या स्टेप्स येतात. आणि लास्ट कॉम्पोनंट काय आहे, वी नीड अन आयडेंटिटी मॅट्रिक्स. मग आयडेंटिटी मॅट्रिक्स जिथे डायगोनल एलिमेंट्स 1 असतील. An identity square matrix is a matrix that has 1 in diagonal and all its elements are 0. The identity matrix is represented as I equals to 1 0 0 1. आणि आता जो फॉर्म्युला आहे तो आहे a इंटू एक्स इक्वल्स टू लॅमडा इंटू एक्स. त्यालाच आपण असं कन्वर्ट करू शकतो, a इंटू एक्स मायनस लॅमडा इंटू एक्स इक्वल्स टू 0. लेफ्ट हँड साईडला आपण सर्व व्हेरिएबल्स घेतलेले आहेत. आणि नाव वी नीड टू कम्प्यूट अ कॅरेक्टरिस्टिक इक्वेशन मॉड ए मायनस लॅमडा इंटू आय. आयडेंटिटी मॅट्रिक्स आहे तो ए आहे मायनस लॅमडा इंटू आता आय केलंय एक्स इंटू एक्स आणि एक्सला. अच्छा ठीक आहे. आणि त्याचा मॉड घेतलेला आहे आपल्या इथं इक्वल्स टू 0. त्यालाच फक्त सिम्प्लिफाय केलंय किंवा त्यालाच आपण या फॉर्ममध्ये लिहू शकतो. असं म्हणतंय ते डिटर्मिनंट ऑफ ए मायनस लॅमडा इंटू आय. बस मॉडला काय करा तुम्ही, डिटर्मिनंट सबस्टिट्यूट करू शकता इक्वल्स टू 0. हे एक फॉर्म्युला झाला. आता फॉर्म्युला कसा डिराईव्ह केला नाही समजलं तरी चालेल. हा स्टँडर्ड फॉर्म्युला डिटर्मिनंट ऑफ ए मायनस लॅमडा इंटू आय इक्वल्स टू 0. हाऊ टू कॅल्क्युलेट आयजन व्हॅल्यू. आयजन व्हॅल्यूसाठी वरचा जो फॉर्म्युला आहे परत तो सिम्प्लिफाय केलाय. हाच फॉर्म्युला ए इंटू आयजन व्हेक्टर. एक्स काय आहे, आयजन व्हेक्टर आहे, मायनस लॅमडा व्हॅल्यू इंटू आयजन व्हेक्टर. आयजन व्हेक्टर काय, आयजन व्हेक्टर काय आहे, तो पूर्वीचा आहे. आयजन व्हेक्टर हा नंतरचा आहे. आणि यांना जर दोघांना गुणलं तर तो आयडेंटिटी मॅट्रिक्स असतो किंवा तो आय असतो. द टास्क इज to find eigenvalues of size n for a matrix A of size n. Therefore, the aim is to find eigenvector and eigenvalue of A such that A into eigenvector minus हे तेच आहे, सेम इक्वेशन आहे जे इथं लिहिलंय आपण. याला हेच इक्वेशन आपण फक्त eigenvector हे नाव दिलेत, ओरिजिनल नाव. आणि आता इथं लॅमडा फाइंड आउट करायचं म्हणजे आयजन व्हॅल्यू फाइंड आउट करायची. तर कसं फाइंड आउट करणार, त्यासाठी फॉर्म्युला आहे डिटर्मिनंट ऑफ ए मायनस लॅमडा इंटू आय इक्वल्स टू 0. मग लॅमडा इंटू आय काय असणार आहे, तर प्रत्येक ठिकाणी 1च्या ठिकाणी फक्त लॅमडा असणार आहे. आणि तो एक आयडेंटिटी मॅट्रिक्स आहे म्हणजे किंवा इक्विव्हॅलंट. लॅमडा इंटू आय आहे ते ॲक्च्युली लॅमडा इंटू आयडेंटिटी मॅट्रिक्स. लॅमडा तुम्हाला माहिती आहे, लॅमडा काय आहे, स्केलर व्हॅल्यू आहे. स्केलर इंटू आयडेंटिटी मॅट्रिक्स काय होईल, प्रत्येक ठिकाणी ती स्केलरची व्हॅल्यू आहे ती इथं जाऊन बसेल, 1च्या ठिकाणी जाऊन बसेल. समजा जर 2 मी गुणलं एखाद्या आयडेंटिटी मॅट्रिक्सला तर काय येतं, इथं पण 2 येईल, इथं 2 येईल आणि इथं पण 2 येईल. लॅमडाच्या ठिकाणी 2 2 2 येईल. हे तेच केलंय, लॅमडा इंटू आय आयडेंटिटी मॅट्रिक्सला लॅमडानं गुणलंय तर उत्तर आलं हे. आणि ए समजा ओरिजिनल ए जे आहे आपला तो हा आहे, 3x3चा मॅट्रिक्स आहे. मग ए मायनस लॅमडा इंटू आय जो आहे तो कसा कॅल्क्युलेट होईल, तर ए मायनस लॅमडा इंटू आय आहे ना, ही पूर्ण टर्मच आहे. ही आपण अगोदरच कॅल्क्युलेट केली ती लॅमडा इंटू आय. मग ही टर्म कॅल्क्युलेट केल्यानंतर आन्सर काय येईल, हे सिंपल आन्सर आहे ए मायनस लॅमडा ई मायनस लॅमडा एल मायनस लॅमडा. आणि त्यामध्ये बी मधून जर 0 वजा केला तर बीच राहतो, त्याच्यामुळे इथे हे बाकी व्हॅल्यू चेंज नाहीत होणार, जशा तशा राहतील. आणि फायनली आपण काय कॅल्क्युलेट करतो, डिटर्मिनंट ऑफ ह्याचं डिटर्मिनंट कॅल्क्युलेट करतो. हे जे आलंय आन्सर त्याचा आपण डिटर्मिनंट फाइंड आउट करतो, ए मायनस लॅमडा इंटू आय. ॲज हे फक्त ए मायनस लॅमडा इंटू हे तुम्हाला माहिती आहे नंतर, किंवा डिटर्मिनंट डायरेक्ट आपण पायथनच्या मदतीनं फाइंड आउट करू शकतो. मग ए मायनस लॅमडा इंटू
ई मायनस लॅमडा ही टर्म एफ, फक्त फर्स्ट रो फर्स्ट कॉलम सोडून द्यायचा आणि त्यानं आपल्याला गुणायचं आहे. आणि त्यातून मायनस बी त्यानंतर आहे एक्स डी जी ठीक आहे. त्यानंतर हा आहे एफ आणि आय, म्हणजे फर्स्ट रो आणि सेकंड कॉलम त्यानंतर सोडून दिलाय. आणि त्यानंतर काय डी जी म्हणजे फर्स्ट रो आणि थर्ड कॉलम सोडून दिला. त्यानंतर सी इंटू हे टर्म, कारण ही टर्म घेतली आपण, इथं ही बी टर्म घेतली बी इंटू, आणि इथं ही पहिली टर्म घेतली आपण. ठीक आहे, एवढं डिटेलमध्ये जाण्याची गरज नाही. तसं हे फक्त बॅकएंडला काय होत असावं माग, हे आयजन वेक्टर्स किंवा आयजन व्हॅल्यूज कॅल्क्युलेट. आता हे जे मी सांगायलो का नाही तुम्हाला, हे नंबर्स कसं कॅल्क्युलेट होतात त्याचं गणित आहे ते सगळं. हे जे 2 नंबर्स नवीन दिसतात किंवा हे नंबर्स मी जे तुम्हाला समजावून सांगितलेत, हे 2 नंबर्स कसे कॅल्क्युलेट होतात, ते कसं कॅल्क्युलेट होतात, तर हे असं आहे. त्याच्या मागे एवढी मोठी प्रोसिजर आहे, ती फक्त आपण एका कोडनं अचीव्ह करू शकतो. फक्त 1 लाईन ऑफ कोड आहे तो. एवढं बॅकएंडला प्रोसेस होते ती एवढी मोठी. मग वन्स वी सॉल्व द इक्वेशन अबोव वी विल गेट व्हॅल्यूज ऑफ लॅमडा. मग आपल्याला लॅमडाच्या व्हॅल्यूज भेटतील सर्व, कारण बाकी सर्व तर व्हॅल्यूज आहेत आपल्याकडे, लॅमडाचीच व्हॅल्यू नाही. इथं जर तुम्ही पाहिलं तर एफ हे सर्व आपल्याकडे व्हॅल्यूज आहेत, फक्त लॅमडाची व्हॅल्यू नाही, तर लॅमडाची व्हॅल्यू येईल. आणि मग त्यानंतर नवीन आयजन व्हेक्टर कसं कॅल्क्युलेट करायचं आहे, तर वन्स वी हॅव आयजन व्हॅल्यू वी कॅन फाइंड आयजन व्हेक्टर फॉर ईच ऑफ द आयजन व्हॅल्यू. मग प्रत्येक आयजन व्हॅल्यूसाठी आपण आयजन व्हेक्टरची व्हॅल्यू फाइंड आउट करू शकतो. वी कॅन सबस्टिट्यूट दी eigenvalue in the lambda and we will achieve an eigenvector. A minus lambda into I into x equals to 0. Therefore, if a square matrix has a size n, then we will get n eigenvalues, and as a result, n eigenvectors will be computed to represent the matrix. कसं करतो पाहून घेऊ. Let's calculate eigenvalues and eigenvectors together. ठीक आहे, त्याचं एक एक्झाम हे फक्त आपण एक टेम्पलेट पाहिलं, त्याचं एक आणखीन एक एक्झाम्पल पाहूयात. म्हणजे हे 3, 4, 5 वेळा इथल्या इथंच रिपीट व्हायला या नोटबुकमध्येच तुमच्यासाठी. आणि हे एवढं नाही जरी समजलं तरी चालेल, पण मला असं वाटायला की समजायला हवं तुम्हाला. सोपं आहे, एवढंही डिफिकल्ट नाही आहे. कदाचित जर थोडंसं असं वाटत असेल की अरे नाही, 1-1.5 तासानंतर थोडंसं असं असतं ना की समजणं कमी कमी होत चालतं किंवा ते ऐकू वाटत नाही जास्त, तर हे रिपीट करू शकता तुम्ही लेक्चर, आणि परत हा अर्धा तासाचा व्हिडिओ पाहून त्या गोष्टी समजून घेऊ शकता. सोप्या आहेत, 2दा वाचल्यानंतर येते, आरामात येईल करता हे तुम्हाला. समजा मला आयजन व्हॅल्यू फाइंड आउट करायची या मॅट्रिक्सची. सिंपल मॅट्रिक्स घेतला आपण 2 - 1 4 3. मग काय आपण फर्स्टली काय करतो, वी मल्टिप्लाय लॅमडा टू अन आयडेंटिटी मॅट्रिक्स अँड देन सबस्ट्रॅक्ट द ट्रू मॅट्रायसेस. म्हणजे हे ओरिजिनल मॅट्रायसेस मायनस लॅमडा इंटू आयडेंटिटी मॅट्रिक्स, हे फॉर्म्युला आहे. कसं आलं तर हे फॉर्म्युला आहे. तर ह्या फॉर्म्युल्यात जर ठेवला तर आपल्याला हे इक्वेशन भेटलं किंवा हे मॅट्रिक्स भेटला. आणि वी नीड टू कॉम्प्युट डिटर्मिनंट आपल्याला याचा फाइंड आउट करायचा. नेक्स्ट स्टेप ही आहे 2 - लॅमडा -1 4 3 - लॅमडा. आणि डिटर्मिनंट फाइंड आउट केल्यानंतर याचा डायरेक्ट डिटर्मिनंट फाइंड आउट करा तुम्ही. इव्हन पायथन न करता येईल किंवा तुम्हाला त्या स्टेप्स पण माहिती आहेत मॅथमॅटिकल. 2 - लॅमडा -1 4 आणि 3 - लॅमडाचं जे डिटर्मिनंट काढला तर लॅमडा स्क्वेअर -5 लॅमडा प्लस 10. आणि जर वरचं क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व्ह केलं तर आपल्याकडे 2 व्हॅल्यूज भेटतील. त्या 2 व्हॅल्यूज आयजन व्हॅल्यूज असतील. हे जर क्वाड्रॅटिक इक्वेशन तुम्ही सॉल्व्ह करा, हे 5 डिवायडेड बाय 2 प्लस आय अंडर रूट ऑफ 15 डिवायडेड बाय 2 आणि 5/2 मायनस आय अंडर रूट ऑफ 15 डिवायडेड बाय 2. हे 2 व्हॅल्यूज येतील, एक प्लस एक मायनस. नाव दॅट वी हॅव कम्प्युटेड आयजन व्हॅल्यूज. मग आयजन व्हॅल्यूज कम्प्युट केल्या एकदा, ह्या 2 आल्या, एक नाही 2 आल्या.
तर त्यामध्ये परत या इक्वेशन मध्ये ठेवा त्याला ए मायनस लॅमडा इंटू आय. मग हे पहा आपण त्या व्हॅल्यूज ठेवलेल्या आहेत तिथं. ए मायनस लॅमडा इंटू आय, त्याचं सिम्प्लिफिकेशन करा. हे पहा एक व्हॅल्यू आली आहे -1 प्लस √15i/8 आणि दिस आयजेन वेक्टर नाव रिप्रेझेंट्स द की इन्फॉर्मेशन ऑफ मॅट्रिक्स ए. आता हेच इक्विव्हॅलेंट आहे. ही जी व्हॅल्यू काय जे येईल ही सिंगल व्हॅल्यू, सॉरी सिंगल नाही, ही दोन व्हॅल्यूज आहेत. -1 प्लस √15i एक व्हॅल्यू आहे आणि ही 8 एक आहे, म्हणजे 2/1 आहे हा मॅट्रिक्स, सॉरी वेक्टर. वेक्टर पण काय असतो, एक प्रकारचा मॅट्रिक्सच असतो, पण तो 2/1 असतो. मग हे 2/2 चे कन्व्हर्जन आपण ह्या फॉर्म्युलामध्ये असं करत हे काय केलं आपण 2/1 मध्ये आणलं, म्हणजे एकच कॉलम केला. 2 कॉलम होते ना, त्याचं रूपांतर एकच कॉलम मध्ये केलं आणि त्याच्यातल्या व्हॅल्यूज मग कशा कॅल्क्युलेट होतात, हे अशा कॅल्क्युलेट होतात बॅकएंडला. बस तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचंय. आणि तसं तर एकदम हे पहा इथं सोपं आहे. आयजन व्हॅल्यूज आणि आयजन वेक्टर्स कसे कॅल्क्युलेट करतात. लिनियर अल्जेब्रा मधून एल ए कॅल्क्युलेट कसं करतो आपण, सॉरी लिनियर अल्जेब्रा मधून पहा एल ए नावाचं ॲज अ एल ए फक्त घेतलंय त्याला लिनियर अल्जेब्राला. इनपुट काय आहे आपला, एक अरे आहे किंवा एक मॅट्रिक्स आहे 2 - 1 4 3 चा. त्याच्यावरती मी काय केलंय, हे दोन्ही गोष्टी कॅल्क्युलेट केलेल्या आहेत. एल ए डॉट पहा EIG आणि इनपुट, हे इनपुट आपण पास केलंय आणि W आणि V हे दोन्ही व्हॅल्यूज कॅल्क्युलेट केलेल्या आहेत. V आणि W आयजन व्हेक्टर आयजन व्हॅल्यू दोन्ही. एवढं हे सोपं आहे. म्हणजे जर आपल्याला पायथन मध्ये कॅल्क्युलेट करायचं असेल तर एक 1 लाईन ऑफ कोड आहे इथं. पण इव्हन हे आपण फाइंड आउट कधीच करत नसतो. या 1 बाय 1 स्टेप फाइंड आउट करत नाहीत हे. असं आपण फक्त एकच अल्गोरिदम यूज करतो, PCA. आपण काय करतो, मी तुम्हाला तेही सांगतो. प्रॅक्टिकल रिअल लाईफमध्ये समजा माझ्याकडे 50 कॉलम्स आहेत. मग मी काय करतो, इथं x = माझ्याकडे 50 कॉलम्स आहेत, तर मी ते कॉलम्स DF डॉट एकच ड्रॉप करतो ना मी कॉलम, बाकी तर सर्वच घेणार आहे. मी ड्रॉप कोणता कॉलम करणार आहे, y ला ड्रॉप करणार आहे. तर मी काय करतो, एक समजा ड्रॉप काय करतो मी, हाऊस प्राइस, फक्त हाऊस प्राइसला ड्रॉप करायलो आणि बाकी सर्व कॉलम्स घेत आहे. सिंटॅक्स मी करेक्ट लिहित नाही आहे, ते तुम्ही पाहून चेक करा. DF डॉट ड्रॉप आणि अलॉंग काय आहे, मग तो ऍक्सिस 1 आहे, म्हणजे तो मी ड्रॉप करणार आहे कॉलम. तो कॉलम ड्रॉप करायचा आहे मला, तर मी काय करणार, फक्त x, बाकी सर्व कॉलम्स आता x मध्ये आले. त्यानंतर मी काय करणार, PCA ला इम्पोर्ट करणार. मी काय करणार, PCA = प्रिन्सिपल कॉम्पोनंट अनालिसिस, याला इम्पोर्ट करणार फक्त. बस ह्याला म्हणतात आपण इनिशियलाइज करणं. मग PCA जे आहे, सॉरी स्मॉल PCA, त्याला काय करतो आपण, ते डॉट फिट, त्याला फिट करायलो आपण. त्याला कशावर फिट करायलो आपण, x वरती फिट करायलो. हे सिंपल त्याच्यामध्ये पण बरंच आपण कॉम्पोनंट्स लिहित असतो की 50 कॉलमचं रूपांतर मला 10 मध्ये करून द्या. काय जे असेल ते सर्व व्हेरिएबल्स म्हणजे किंवा सर्व पॅरामीटर्स पास करत असतो तिथं. पण मी थोडक्यात सिंपल स्टेप सांगायलो की या 2 स्टेपमध्ये ते काम होतं. ते इंटरनली सगळं कॅल्क्युलेट करताना आपल्याला फक्त 10 कॉलम देतं. मग याला परत तुम्ही सेव्ह करा कशात करणार, DF डायमेन्शनली रिड्युस्ड DF आहे तो माझा. तर PCA DF PCA असं काहीतरी तुम्ही नाव देऊ शकता, DF_PCA = मग हा जो असेल तो 10 कॉलमचा असणार, फक्त 50 पैकी किंवा 100 पैकी 10 कॉलमचा असणार हा डेटा फ्रेम आता नवीन आलेला. बस एवढे हे 2 ते 3 आहेत. पण बॅक एंडला हे एवढं सगळं कॅल्क्युलेट होत असतं. इव्हन हे पण कॅल्क्युलेट करत नाहीत आपण, आयजन व्हॅल्यूज व्हेक्टर्स असं स्पेशली कॅल्क्युलेट करत नाहीत. ते पूर्ण अल्गोरिदम आपल्याला करून देतो, पण त्याच्या मागची प्रोसेस तुम्हाला माहित असली पाहिजे. आयजन व्हेक्टर्स आयजन व्हॅल्यूज काय आहेत माहित असलं पाहिजे. फॉर्म्युला नसला माहित तरी चालेल. फॉर्म्युला आणि हे जे डिराईव्ह कसं केलं ते नाही कळालं किंवा कळण्यासारखं तर फार असं काही विशेष नाही. समजा 1 लाईन ऑफ तो ही आहे, त्यालाच आपण तोडून मोडून तेच लिहित आहोत वेगवेगळ्या भाषेमध्ये किंवा वेगवेगळ्या टर्मिनॉलॉजीमध्ये.
त्या फॉर्म्युला बेसिक हाच आहे, ए इंटू एक्स इक्वल्स टू लॅमडा इंटू एक्स, म्हणजेच जे आपण इथं लिहिलेलं आहे वरती, एम इंटू ओ इक्वल्स टू एन इंटू ओ थेरीमध्ये. बस याच फॉर्म्युल्यावरून आपण आयजन व्हॅल्यूज कॅल्क्युलेट करतो सुरुवातीला, त्यानंतर आयजन व्हेक्टर कॅल्क्युलेट करतो, आणि तो व्हेक्टर हा सेम इन्फॉर्मेशन सांगतो, जे की हे 2x2 मध्ये जे आहे ते मोरॉरलेस हीच इन्फॉर्मेशन आहे ही, जे की 2x1 मध्ये आपण सेव्ह केली. आता 2 कॉलमचं रूपांतर एका कॉलम मध्ये केलं. ठीक आहे, यामध्ये कोणाला अडचण? समजलाय ओव्हरऑल कन्सेप्ट आयजन व्हेक्टर्स आणि आयजन व्हॅल्यूजचा? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. येस सर. गुड गुड. याचे काही क्वेश्चन्स आहेत ते लिहून पण घेत चला. किंवा स्वतः पण ते पाहत चला की काय क्वेश्चन येऊ शकतो याच्यावरती, काय क्वेश्चन. आणि एकदा का हे वन लाईनर तुम्ही डेफिनेशन प्रिपेअर करत गेलात ना रेग्युलरली, तर ते जास्त सोपं होतं काम, डायरेक्ट पायलअप होत नाही शेवटला. काही इंटरव्ह्यूचे काही क्वेश्चन्स मी पाहतो, काही सापडले तर तुम्हाला लगेच लिहून द्यायला. जी टेस्ट, ती टेस्ट आपण नंतर पाहणार आहोत. नॉर्मॅलिटी, सेंट्रल लिमिट थेरम महत्वाचा आहे, खूप जास्त महत्वाचा आहे सेंट्रल लिमिट थेरम, ते नंतर पाहणार आहोत. व्हॉट इज डिफरन्स बिटवीन कॉम्बिनेशन अँड परम्युटेशन विचारत नाहीत, पण पहा, करून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमच्या साईडनं ते करून घ्या. सॅम्पलिंग टेक्निक्स मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर हेट्रोस्टॅटिक आपण मशीन लर्निंग मध्ये कव्हर करता तो पार्ट. सिलेक्शन बायस, मीन कॉम्पिटिशन बद्दल सांगितलंय तुम्हाला मी. ऑटो कोरिलेशन म्हणजे काय? तर ऑटो कोरिलेशन इज व्हेन फ्युचर आउटकम डिपेंड्स ऑन प्रिव्हियस आउटकम्स. When there is auto correlation, the error shows sequential pattern and model is less accurate. ठीक आहे, ते मशीन लर्निंग मध्ये पाहूयात, ते स्टॅटिस्टिक्स मध्ये नको. मशीन लर्निंगचा जास्त पार्ट आहे तिथं. जी स्कोअर वगैरे ते पुढे पाहूयात. IQR तुम्हाला माहिती आहे. IQR काय आहे, कशासाठी यूज करतात का आठवते कुणाला? मागचं विसरत चाललंय. IQR रेंज ऐकलंय? इंटरक्वार्टाइल रेंज, आउटलायर्स फाइंड आउट करताना बॉक्स प्लॉट मध्ये. विसरून नाही बघा चालत, हे अशा कोणत्याच गोष्टी विसरून चालणार नाहीत. विशेष फोकस असलं पाहिजे तुमचं अशा गोष्टींवरती. जे फुल टाइम करतात त्यांच्याकडून ही अपेक्षा नाही आहे मला की त्यांनी हे विसरावं. 5-6 वेळा रिव्हिजन लागतील, करा. ठीक आहे, चालेल, थांबूयात मग आज इथंच आपण. उद्या भेटू. विशेष क्वेश्चन्स नाही आहेत आतापर्यंतच्या सिलेबसवरती. सर मला एक डाऊट होता सर. सर ज्यावेळेस आपण सुपरवाइज लर्निंग करतो
त्यावेळेस आपल्याला रिझल्ट माहित असतो आणि ज्यावेळेस अनसुपरवाइज्ड असेल त्यावेळेस आपल्याला रिझल्ट माहित नसतो. Right? रिझल्ट माहित असतो, दोन्ही केसमध्ये रिझल्ट माहित असतो. ओके. हा, रिझल्टचा अर्थ काय, रिझल्टची डेफिनेशन काय करतात त्याच्यावरती डिपेंड आहे. रिझल्टची काय आहे डेफिनेशन? रिझल्ट म्हणजे सर आपल्याला इंडिपेंडेंट व्हेरिएबल हवा आहे असं त्याचा आन्सर. इंडिपेंडंट व्हेरिएबल फक्त माहित नसतो, एवढंच आहे. बाकी मग dependent. रिझल्ट, तुम्ही रिझल्ट चेक करू शकता किंवा इव्हन त्याच्यासाठी काय टेक्निक्स आहेत. ओके सर. हा, फक्त तिथं टार्गेट व्हेरिएबल नसतं. ओके सर. हा, आणखीन काही डाऊट्स कोणाला? नाहीत. सर ते गेस्ट लेक्चर शेड्यूल करा. हा, ओके, करूयात लवकरच करू. या वीकेंडला करू. ठीक आहे. तर ते सॅम्पलिंग स्टॅटिस्टिक्स राहिलेलं कधी लिहा? कोणतं? सॅम्पलिंग स्टॅटिस्टिक्स मध्ये क्लस्टर, स्ट्रॅटिफाईड, सिमेट्रिक ते राहिले ना, इनकम्प्लीट. नाही, सांगितलंय ना ते. 4च दिले फक्त. हा, तेवढेच आहेत ना. तेवढेच आहेत का? हम्म. तेवढंच आहेत. आणखीन एक स्पेसिफिक काय असलं तर विचारा, मग मी पाहिल ती कव्हर करायचंय का नाही. हा, सॅम्पलिंग टेक्निक्स कव्हर केल्यात आपण, मी लिहून दिल्यात तुम्हाला आणि लिहून देताना सांगितलं पण, एक्सप्लेन केलेत. तेवढ्या सफिशियंट आहेत. तुम्ही काय आणखीन सॅम्पलिंग टेक्निक्स पाहिले असतील तर त्या नोट डाऊन करून घेत चला तुमच्या नोटबुकमध्ये. हवं तर तुम्ही इथं डिस्कस करू शकता की मी हे असं असं पाहून आलोय, शिकून आलोय आणि आमच्यासोबत शेअर करा मग ती गोष्ट. ठीक आहे. आणखीन? चला मग थांबूया तिथंच. थँक्यू गाईज, बाय, गुड नाईट. थँक्यू सर. गुड नाईट सर. गुड नाईट सर. गुड नाईट.